जन्म दिला ती आई, ज्यांनी संस्कार दिले ते वडील, ज्यांनी शिक्षण दिले ते शिक्षक, ज्यांनी स्वाभिमान दिला ते सर्व थोर पुरुष व स्त्रिया यांना आदरपूर्वक नमन आणि तुम्हा सर्वांना नमस्कार. श्री बालाजी संस्थानद्वारा संचालित श्री व्यंकटेश कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयातील राज्यशास्त्र व एनसीसी विभागाच्या वतीने आयोजित वन डे नॅशनल वेबिनार ऑन वोटिंग बिहेवियर अँड वोटर अवेअरनेस ऑन द ओकेजन ऑफ नॅशनल वोटर्स डे मध्ये उपस्थित सर्वांचे मी डॉक्टर ज्योती ढोकले शब्द सुमनांनी व आदर भावनांनी स्वागत करते. स्वागतम, शुभ स्वागत. राष्ट्रीय मतदार दिवस आज देशभरात साजरा होत आहे. 2011 पासून दरवर्षी 25 जानेवारी हा दिवस आपण सर्व राष्ट्रीय मतदार दिवस म्हणून साजरा करत आहोत. सशक्त लोकशाहीसाठी मतदार जागृती ही संकल्पना फार महत्त्वाची आहे आणि या कारणामुळे मतदार जागृती दिवस साजरा करण्यात येतो व आपण ते करतो. आणि या विशेष दिवसाचे औचित्य साधून आजच्या या वेबिनारचे आयोजन केले आहे. मित्रांनो, जसे एकत्र येणे ही सुरुवात आहे, सोबत राहणे ही प्रगती आहे, मदत करणे हे संस्कार आहे, मतदान करणे हे आपले कर्तव्य आहे आणि तसेच स्वागत करणे ही आपली सर्वांची संस्कृती आहे. आणि म्हणून सर्वप्रथम श्री बालाजी संस्थान देवघर राजा चे वंश पारंपरिक विश्वस्त व श्री व्यंकटेश महाविद्यालयाचे अध्यक्ष आमचे प्रेरणास्थान माननीय श्रीमंत राजे विजयसिंह जाधव यांचे आभार. यानंतर कर्तृत्वाने व मानाने मोठे असलेले आजचे प्रमुख अतिथी व मार्गदर्शक ऑनरेबल प्रिन्सिपल डॉक्टर महादेव भुवाने, रिनोन पॉलिटिकल एनालिस्ट, प्रिन्सिपल ऑफ राजश्री शाहू महाविद्यालय लातूर महाराष्ट्र यांचं महाविद्यालयाच्या व आयोजकांच्या वतीने मी स्वागत करते. स्वागत सर. त्यानंतर आजचे प्रमुख मार्गदर्शक व अतिथी ऑनरेबल डॉक्टर बाळ गावडा पाटील सर, रिनोन पॉलिटिकल एनालिस्ट, प्रोफेसर, डिपार्टमेंट ऑफ पॉलिटिकल सायन्स, SS आर्ट्स कॉलेज, TP सायन्स इन्स्टिट्यूट, संकेश्वर यांचंही आदर भावनाने व शब्द सुमनाने मी स्वागत करते. तसेच आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय डॉक्टर SD चव्हाण सर, IQAC कोऑर्डिनेटर अँड हेड डिपार्टमेंट ऑफ इंग्लिश यांचंही मी हार्दिक स्वागत करते. त्याचबरोबर सर्व प्राध्यापक वृंद व पार्टिसिपंट जे ऑनलाईन आपल्यासोबत उपस्थित आहेत त्यांचेही पुन्हा एकदा स्वागत करते. मित्रांनो, जीवनात यशासाठी जसे नियोजन असावे लागते तसेच कार्यक्रमाच्या यशासाठी योग्य ते प्रयोजन असावं लागतं, पर्पज असावं लागतं. तेव्हा आजच्या वेबिनारच्या प्रयोजनाची पार्श्वभूमी अर्थात प्रास्ताविक करण्यासाठी मी आमंत्रित करते टुडेज वेबिनार कोऑर्डिनेटर, हेड डिपार्टमेंट ऑफ पॉलिटिकल सायन्स, डॉक्टर अनंत आवटी सर. सो प्लीज सर, तुम्ही कार्यक्रमाची प्रास्ताविक सगळ्यांसोबत प्रस्तुत करा. धन्यवाद मॅडम. श्री व्यंकटेश कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयाच्या राज्यशास्त्र विभाग आणि NCC द्वारे आयोजित राष्ट्रीय मतदार दिनानिमित्त निवडणुका, मतदार वर्तन आणि मतदार जागृती या विषयावरील राष्ट्रीय वेबिनार मध्ये मी आपल्या सर्वांचे शब्दसमूहाने हार्दिक स्वागत करतो. आमचे प्रेरणास्थान व मार्गदर्शक श्री बालाजी संस्थान देवळगाव राजाचे वंश पारंपरिक विश्वस्त तथा श्री व्यंकटेश महाविद्यालयाचे अध्यक्ष आदरणीय राजे विजयसिंहजी जाधव साहेब. आजच्या या वेबिनारचे अध्यक्ष इंग्रजी विभाग प्रमुख तथा IQAC कोऑर्डिनेटर आदरणीय प्राध्यापक डॉक्टर सुधीर चव्हाण सर आणि मतदार वर्तन या विषयावरील रिसोर्स पर्सन, राज्यशास्त्राचे गाडे अभ्यासक, राजकीय विश्लेषक आदरणीय गुरुवर्य प्राचार्य डॉक्टर महादेव गव्हाणे सर, मतदार जागृती या दुसऱ्या विषयावरील रिसोर्स पर्सन, राज्यशास्त्राचे गाडे अभ्यासक आणि राजकीय विश्लेषक प्राध्यापक बाळ गौडा पाटील सर, NCC अधिकारी प्राध्यापक डॉक्टर महेश तांदळे सर, कार्यक्रमासाठी तंत्र सहाय्य करणारे प्राध्यापक तांबडे सर, प्राध्यापक सरोज सर, प्राध्यापक शिमरे सर आणि अतिशय उत्कृष्ट असं सूत्र संचालन करणाऱ्या डॉक्टर
ज्योती ढोकले मॅडम, तसेच या ऑनलाईन कार्यक्रमामध्ये सहभागी सर्व प्राध्यापक बंधू आणि विद्यार्थी बंधू आणि भगिनींनो, दिनांक 25 नोव्हेंबर हा जो दिवस आहे तो आपण राष्ट्रीय मतदार दिन म्हणून साजरा आज करत आहोत. सर्वात जास्त मतदार असणारा देश, ज्या ठिकाणी लोकशाही आहे, असा देश कोणता, असा जर प्रश्न विचारला तर तो आपला भारत देशच आहे. संपूर्ण जगासाठी आदर्शवत ठरलेल्या भारतीय राज्यघटनेमुळे आज आपण जगातील सर्वात मोठा लोकशाही असणारा देश म्हणून आपल्या देशाचा अभिमान बाळगू शकतो. भारतीयांचा धर्मग्रंथ कोणता, असा जर प्रश्न विचारला तर त्याचं उत्तर आहे तो म्हणजे भारतीय राज्यघटना. या लोकशाहीचे मंदिर कोणते, तर संसद आणि विधिमंडळ हे होय. या मंदिराची देवता कोणती, हा प्रश्न विचारला तर त्याचं उत्तर आहे तर ती मतदार आहे. लोकशाहीचा सर्वात मोठा सण उत्सव कोणता, या प्रश्नाचं उत्तर आहे तर तो निवडणुका हा सण आहे किंवा हा उत्सव आहे. मतदार या देवतेची उपासना त्याद्वारे निवडणुकीच्या माध्यमातून केली जाते. भारतात निवडणुका ह्या एखाद्या उत्सवाप्रमाणे, सणाप्रमाणे सत्तांतरही निवडणुकीच्या मार्गाने शांततेने पार पडते, हे जास्त महत्वाचं आहे. महासत्ता असणाऱ्या व लोकशाहीचा ठेकेदार समजणाऱ्या 232 वर्षापेक्षा जुन्या लोकशाही असणाऱ्या अमेरिकेसारख्या देशाने सुद्धा आदर्श घ्यावा, अशी आदर्शवत आपल्या देशाची लोकशाही आहे. या आदर्शवत लोकशाहीचे श्रेय हे घटनाकारांनाच आहे. संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना या आदर्श घटना निर्मितीचे श्रेय हे आपण देतो. संविधान लागू होण्याच्या एक दिवस आधी म्हणजेच दिनांक 25 जानेवारी 1950 रोजी भारतीय निवडणूक आयोगाची स्थापना करण्यात आली. या दिवसाचे स्मरण म्हणून हा दिवस म्हणजे 25 जानेवारी हा दिवस आपण राष्ट्रीय मतदार दिन म्हणून साजरा करतो. याच दिवसाचे औचित्य साधून आज आपण निवडणुका, मतदार वर्तन आणि मतदार जागृती या विषयावर राष्ट्रीय वेबिनारचे आयोजन केले आहे. या वेबिनार मधील पहिल्या सत्राचे रिसोर्स पर्सन प्राचार्य डॉक्टर महादेव गव्हाणे सर हे अवघ्या महाराष्ट्राला परिचित आहे. मराठवाड्यातील पहिल्या ऑटोनॉमस तसेच 10वी व 12वीच्या परीक्षेत शिक्षणाचा लातूर पॅटर्न निर्माण करणाऱ्या लातूरच्या नामांकित राजर्षी शाहू महाविद्यालयाचे प्राचार्य पद अतिशय कमी वयात गुणवत्तेने मिळवणारे ते पहिले प्राचार्य आहे. बुद्रुक, तालुका केज, जिल्हा बीड येथील शेतकरी कुटुंबात जन्मलेल्या डॉक्टर गव्हाणे सर यांचे प्राथमिक शिक्षण गावातीलच जिल्हा परिषद शाळेत झाले. नंतर त्यांनी पुढे MA राज्य आश्रत विद्यापीठातून प्रथम क्रमांक मिळवत सुवर्ण पदक सुद्धा प्राप्त केलेले आहेत. MA चे शिक्षण घेत असताना सरांनी सेट परीक्षा उत्तीर्ण केली. भारत पाकिस्तान संबंध, विशेष संदर्भ काश्मीर प्रश्न या विषयावर सरांनी PhD पदवीसाठी संशोधन केले आहे. प्राध्यापक, उपप्राचार्य आणि नंतर प्राचार्य अशा विविध पदावर काम करताना सरांनी महाविद्यालयात विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाचे विविध उपक्रम राबवले आहेत. विद्यार्थी हा केंद्रबिंदू मानून त्यांनी महाविद्यालयात विविध कार्यक्रम आयोजित केले. त्यांच्या काळात महाविद्यालयाला स्वायत्त अर्थात ऑटोनॉमस हा दर्जा मिळण्यासोबतच न्याक समितीकडून सर्वोत्कृष्ट असे मानांकन सुद्धा प्राप्त झाले आहे. याचा आधार घेऊन महाविद्यालयात सरांनी स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी स्वतंत्र पदवीचा अभ्यासक्रमही सुरू केला आहे. 7 दिवस 24 तास त्यांनी महाविद्यालयात समर्पणाच्या भावनेतून काम केले आहे. विद्यापीठाच्या राज्य अभ्यास मंडळाचे सदस्य, विद्यापीठाच्या परीक्षा मंडळाचे सदस्य तसेच विद्यापीठातील अनेक प्राधिकरणे व समित्यांचे पदाधिकारी म्हणून सरांनी काम केले आहे. सरांचे संशोधन पत्रिकेत जवळपास 50 संशोधन लेख हे प्रकाशित झाले आहेत. नेट सेट परीक्षा मार्गदर्शन आणि राज्यशास्त्र या विषयावर सरांनी जवळपास 9 दर्जेदार पुस्तके प्रकाशित केलेली आहेत. सरांनी एक संशोधन प्रकल्प सुद्धा पूर्ण केला आहे. सरांना 2 मोठे पुरस्कार सुद्धा प्राप्त झालेले आहेत. MPhil PhD पदवीसाठीचे सर मार्गदर्शक असून सरांच्या मार्गदर्शनाखाली 10 विद्यार्थ्यांनी PhD आणि 18 विद्यार्थ्यांनी MPhil पदवी प्राप्त केली आहे. सरांनी सेमिनार आणि कॉन्फरन्स तसेच
इतर अनेक शेकडो कार्यक्रमामध्ये प्रमुख अतिथी म्हणून व्याख्याने दिली आहेत. एक उत्तम वक्ता, उत्कृष्ट प्रशासकीय नेतृत्व, राजकीय विश्लेषक, विद्यार्थीप्रिय शिक्षक, प्राचार्य, लेखक, समाजसेवक, उत्तम मार्गदर्शक असे अष्टपैलू व्यक्तिमत्वाचे धनी असणारे रिसोर्स पर्सन या वेबिनारसाठी लाभणे हे मी एक आमचे भाग्यच समजतो. एक सुंदर आणि अभ्यासपूर्ण व्याख्यान या ठिकाणी आज आपल्याला ऐकायला मिळणार आहे. दुसऱ्या सत्राचे रिसोर्स पर्सन प्राध्यापक बाळगौडा पाटील सर हे SS आर्ट्स कॉलेज आणि TP सायन्स इन्स्टिट्यूट संकेश्वर येथे राज्यशास्त्र विषयाचे प्राध्यापक आहेत. तर गेल्या 32 वर्षापासून राज्यशास्त्र विषयाचे अध्यापन करत आहेत. भारतीय संघराज्याच्या रचनेवर प्रादेशिकतेचा प्रभाव हा सरांचा PhD पदवीसाठीचा संशोधनाचा विषय आहे. IQAC कोऑर्डिनेटर, रुसा कोऑर्डिनेटर, NS प्रोग्राम ऑफिसर, स्पर्धा परीक्षा विभागाचे प्रमुख म्हणून सरांनी महाविद्यालयाच्या विकासात मोलाचे असे योगदान दिले आहे. 2014 ते 2018 या काळात सरांनी SDVS आर्ट्स, सायन्स अँड कॉमर्स कॉलेजच्या प्राचार्य पदाची धुरा यशस्वीपणे सांभाळली आहे. माहितीचा अधिकार, मानवी हक्क, घरगुती हिंसाचार प्रतिबंधक कायदा अशा अनेक सामाजिक विषयांवर सरांनी जवळपास 15 सेमिनार आणि वर्कशॉप हे आयोजित केले आहेत. आर्यन लॉ कॉलेज, गोगटे BCA अँड BBA कॉलेज मध्ये सरांनी व्हिजिटिंग फॅकल्टी म्हणून अध्यापनही केले आहे. सरांचे संशोधन पत्रिकेत अनेक संशोधन लेख हे प्रकाशित झाले आहेत. सरांनी अनेक सेमिनार, कॉन्फरन्स तसेच विविध कार्यक्रमांमध्ये प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित राहून अनेक व्याख्याने हे दिली आहेत. राणी चेन्नम्मा विद्यापीठातील राज्यशास्त्र प्राध्यापक संघटनेचे सर उपाध्यक्ष आहेत. पुणे येथून प्रकाशित होणाऱ्या मार्जिनॅलिटी या बहुभाषिक संशोधन जर्नलच्या संपादक मंडळामध्ये सर सदस्य आहेत. 5 महाविद्यालयाच्या IQACचे सर सल्लागार आहेत. सरांची अधिक ओळख त्यांच्या व्याख्यानातून आपल्याला होणारच आहे. या ठिकाणी मी प्रास्ताविक वाचिती परिचय थांबवतो आणि पुढील कार्यक्रमाची सूत्रे प्राध्यापक डॉक्टर ज्योती ढोकले मॅडम यांच्याकडे सोपवतो. धन्यवाद. धन्यवाद सर. या प्रास्ताविक आणि पाहुण्यांच्या परिचयानंतर आपण आपल्या सेशन्सला सुरू करणार आहे. फर्स्ट सेशन मध्ये मी आजचे रिसोर्स पर्सन ऑनरेबल प्रिन्सिपल डॉक्टर महादेव गव्हाणे सर यांना रिक्वेस्ट करते की त्यांनी इलेक्शन अँड वोटिंग बिहेवियर या विषयावर आपल्या सर्वांना मार्गदर्शन करावे. ओव्हर टू यू. थँक्यू मॅडम. थँक्यू. व्यंकटेश आर्ट्स, कॉमर्स अँड सायन्स वोटिंग बिहेवियर अँड वोटर्स अवेअरनेस प्रोग्राम जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे तो राज्यशास्त्र विभाग आणि NCC विभाग या कार्यक्रमाला लाभलेले सन्माननीय अध्यक्ष, आपल्या महाविद्यालयाचे IQAC कोऑर्डिनेटर चव्हाण सर, आपल्या बालाजी संस्था देऊळगाव राजा जे ट्रस्टी व्यंकटेश आर्ट्स, कॉमर्स अँड सायन्स महाविद्यालयाचे अध्यक्ष आदरणीय राजे विजयसिंह जाधव साहेब, ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, ते आमचे मित्र डॉक्टर आनंद आवटी सर, या कार्यक्रमाला दुसरे रिसोर्स पर्सन जे मार्गदर्शन करणार आहेत. खरं तर मी त्यांचं ऐकण्यासाठी थांबणार आहे. ते आमचे मार्गदर्शक आदरणीय डॉक्टर पाटील सर, NCC चे समन्वयक डॉक्टर महेश तांदळे सर, जे अतिशय सुंदर असं संचलन करत आहेत, ते आदरणीय डॉक्टर ज्योती मॅडम, या कार्यक्रमाला उपस्थित सर्व प्राध्यापक आणि विद्यार्थी मित्रांनो, पहिल्यांदा मी आवटी सरांना धन्यवाद देतो. आपण फार छान असा परिचय करून दिला. एवढा मोठा मी काही नाहीये, पण आपण छान परिचय करून दिला त्याबद्दल मी आपल्याला धन्यवाद. दुसऱ्यांदा मी आपल्याला धन्यवाद देतो की आपण अत्यंत महत्वाच्या आणि चांगल्या विषयावर आजचा योगायोग साधून आपण हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. की खऱ्या अर्थानं जेव्हा आपल्याला प्रश्न निर्माण होतो की आज स्वातंत्र्य मिळून एवढी वर्ष झाली तरी देखील आपल्याला मतदान करा म्हणून आपल्याला जाणीव जागृती करावी लागते.
आणि त्याचा एक भाग म्हणून जो काही आपला केंद्रीय निवडणूक आयोग आहे, या केंद्रीय निवडणूक आयोगाची स्थापना आपण आता सांगितली की 1950लाच या आयोगाची स्थापना झालेली आहे. आणि या आयोगाच्या स्थापनेचा दिवस म्हणजे आजचा 25 जानेवारी हा दिवस. आणि या 25 जानेवारी दिवसाच्या निमित्तानं 2011 मध्ये निर्णय घेतला गेला की या निमित्तानं एक अवेअरनेस प्रोग्राम या ठिकाणी आपण आयोजित केला पाहिजे. यावर्षी आयोगानं एक वेगळा उपक्रम राबवलाय. सगळ्या वेगवेगळ्या संस्थेत काम करणाऱ्या सगळ्या कर्मचाऱ्यांसाठी त्यांनी मी मतदान करेल, हे निपक्षपातीपणानं करेल, निर्भीडपणे करेल अशी एक शपथ सुद्धा, एक प्रतिज्ञा घेण्यास सर्व महाविद्यालय असतील किंवा वेगवेगळ्या संस्था असतील तिथं सरकारनंच हा आदेश काढलेला आहे, त्याची अंमलबजावणी झालेली. आणि याला अनुसरून आपण हा वोटिंग बिहेवियर अँड वोटर्स अवेअरनेस प्रोग्राम जो आज आयोजित केलेला आहे, हा खरंच फार महत्वाचा आणि चांगल्या विषयावर आपण या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केलाय. त्याबद्दल मी आपल्याला धन्यवाद देतो. आपण अतिशय सुंदर आता एक वर्णन केलं की आमचा धर्मग्रंथ कोणता आहे. आमचा धर्मग्रंथ ही घटना आहे. आमचं मंदिर कोणतं आहे, तर आमची पार्लमेंट आणि विधिमंडळ हे आमचं मंदिर आहे. आणि आम्ही कुठले सण साजरे करतो, तर आम्ही जे काही या देशामध्ये लोकसभा असेल, विधानसभा असेल किंवा आमच्या 3 टायर सृष्टीमध्ये काम करणारे जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिका, ग्रामपंचायत असेल, आणि हे खऱ्या अर्थानं आमचे राष्ट्रीय उत्सव आहेत. आणि ते अगदी बरोबर आहे. आपण अतिशय सुंदर त्याचं विवेचन केलेलं आहे. आता आपण परवाची निवडणूक आपण पाहतो की अमेरिकेच्या म्हणजे सगळ्या जगाचं लक्ष लागून असलेली लोकशाही, सगळ्या जगाचं ज्यांच्याकडे लक्ष लागलेलं होतं ती निवडणूक आपण डोळ्यानं आता प्रत्यक्ष आपण पाहिलेली, की जो देश महासत्ता म्हणून गेल्या अनेक वर्षापासून वावरतो, ज्या महासत्तेकडे अनेक राष्ट्र जगातली एका वेगळ्या अपेक्षेनं पाहतात, ज्याला एक परिपक्व डेमोक्रेसी आम्ही असं म्हणत होतो, आजही म्हणतो, नाहीच नाही म्हणतो होतो. यासाठी मी मुद्दा म्हणतोय की मागच्या निवडणुकी, कालच्या निवडणुकीमध्ये जो काही तिथं एक घटना घडली की ज्या पार्लमेंटला, संसदेला आपण मंदिर म्हणतो, ही जगातली कुठलीही पार्लमेंट असेल ते एक पवित्र मंदिर मानलं जातं. आणि अशा पार्लमेंटमध्ये, अमेरिकेच्या सिनेटमध्ये तिथले काही समाजकंटक घुसतात आणि तिथं त्याला हिंसक वळण मिळतं. आणि त्या सर्व गोष्टीला त्यावेळेसचे तत्कालीन अध्यक्ष त्याला सपोर्ट करतात. हा खरं तर अमेरिकेच्या लोकशाहीतला एक काळा दिवस हा मानला जातो. आणि म्हणून एक सत्तांतर होत असताना डेमोक्रेसीमध्ये ते सहज झालं पाहिजे. मी बाकी काही सगळे कार्यक्रम आपण कधी पाहणं होत नाही, पण मी जेव्हा प्रतिभाताई पाटील राष्ट्रपती पदावरून पाय उतार होत होत्या आणि प्रणव मुखर्जी राष्ट्रपती बनत होते, तेव्हा प्रणव मुखर्जीला प्रतिभाताई पाटील त्या रथामध्ये बसून पार्लमेंटच्या सेंट्रल हॉलमध्ये घेऊन येतात. आणि जाताना येताना एक राष्ट्रपती असतो, जाताना तोच राष्ट्रपती माजी राष्ट्रपती बनतो. हा लोकशाही मधला जो स्थित्यंतर असतात, जे काही सत्तांतर होतात, जो काही बदल होतो, हा अत्यंत शांत पद्धतीनं होतो. आणि मला वाटतं की खऱ्या अर्थानं परिपक्व लोकशाहीचं हे एक महत्वाचं उदाहरण आहे. आणि म्हणून भारतातली डेमोक्रेसी ही खऱ्या अर्थानं जगातली सगळ्यात मोठी डेमोक्रेसी. आणि अशा जगातल्या सर्वात मोठ्या लोकशाही देशामध्ये आपण राहतो, त्याचा निश्चितच आपल्याला साथ अभिमान असला पाहिजे. जवळपास 91 कोटीपेक्षा जास्त मतदार या देशामध्ये, 6 राष्ट्रीय पक्ष, 42 प्रादेशिक पक्ष आणि 702 नोंदणीकृत वेगवेगळे पक्ष या देशामध्ये आहेत. आणि एवढ्या मोठ्या या डेमोक्रेसीमध्ये मतदानासाठीचा जेव्हा मतदान होतं आपल्याला लक्षात येत नसतं, पण जेव्हा मतदान होतं तेव्हा या मत प्रक्रियेसाठी जवळपास 50 लाखापेक्षा जास्त कर्मचारी या मतदानाच्या प्रक्रियेमध्ये सहभागी असतात. आणि तेवढेच जवळपास 25 लाख कर्मचारी म्हणजे 2.5 मिलियन कर्मचारी, सुरक्षा कर्मचारी याच्यामध्ये काम करत असतात. आणि मग इथून एक चांगलं सरकार देण्याचं काम हा मतदार वर्ग जो असतो, हा मतदार वर्ग हा नेहमी करत असतो. आणि म्हणून आपल्या देशामध्ये एकूण खर्च जर आपण पाहिला तर निवडणुकीमध्ये मी एक मागील 20 वर्षाचा काळ जर आपण पाहिला, 1998 मध्ये निवडणुकीचा खर्च हा होता 10,000 कोटी रुपये.
आणि कालची परवाची जी काही लोकसभेची निवडणूक झाली, या लोकसभेच्या निवडणुकीचा खर्च होता हा 55,000 कोटी रुपये. हा पक्षाचा खर्च, एवढा मोठा पैसा. यामध्ये काँग्रेसचा खर्च होता 9,625 कोटी आणि भारतीय जनता पार्टीचा खर्च होता 27,500 कोटी आणि इतर पार्टीचा खर्च होता 17,875 कोटी रुपये. म्हणजे हे हजारो कोटीतले आकडे पाहिल्याच्या नंतर आपल्यासारख्या अभ्यासकाला सुद्धा एक धक्का बसतो की ज्या देशामध्ये आजही प्रचंड मोठ्या प्रमाणात दारिद्र्य, 80 कोटी लोकांपेक्षाही जास्त लोक ज्यांचं मासिक उत्पन्न हे अतिशय अल्प आहे, असं असताना सुद्धा या निवडणुकीमध्ये जर हजारो कोटी रुपये खर्च होत असतील तर सॉरी सर, माझं दुसरं नेट गेलंय, मी मोबाईलवरून चालू करतोय. नेटवर्कचा प्रॉब्लेम होता. आणि म्हणून आपल्याला सरकारचा खर्च जो आहे हा सरकारचा खर्च 84-85 मध्ये फक्त 100 कोटी रुपये होता आणि आज 2019 कालच्या ज्या निवडणुकी झाल्या त्या निवडणुकीमध्ये सरकारचा खर्च हा 1,500 कोटी रुपयाचा खर्च. हे याच्यासाठी मी का सांगतोय हे की आम्ही सरकार असेल किंवा पक्ष असेल हा एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये इथं खर्च केला जातो आणि आम्ही मतदाराची सरासरी जर आम्ही पाहिली तर ही फार चिंताजनक बाब आहे. आणि म्हणून 1952 ची जेव्हा पहिली निवडणूक या देशामध्ये पार पडली तेव्हा केवळ 45.7% मतदान झालं. म्हणजे 50%पेक्षाही जास्त लोकांनी मतदान प्रक्रियेमध्ये सहभागच नोंदवलेला नाहीये. आणि एकीकडे आपण डेमोक्रेसी प्रगल्भ बनली पाहिजे, ती मजबूत बनली पाहिजे, चांगली माणसं निवडून गेली पाहिजे, ही भूमिका मांडत असताना ज्या देशामध्ये केवळ 45% मतदान होतं हे लोकशाहीसाठी फार मोठं घातक आहे. आणि म्हणून 52 ची निवडणूक ते आता 2019 ची निवडणूक जर आपण पाहिली तर 2019च्या निवडणुकीमध्ये केवळ 67.1% मतदान झालेलं आहे. कालची आपली महाराष्ट्र विधानसभेची जी निवडणूक झाली तिथे 64% मतदान झालेलं आहे. म्हणजे ही सगळी आकडेवारी जर आपण पाहिली तर सरासरीपैकी म्हणजे 65%च्या पुढे कधीही मतदान झालेलं नाही, एकूण लोकसभा असेल किंवा विधानसभा असेल. आणि मग मतदान होत नाही याचा परिणाम मग काय होऊ शकतो. म्हणून सरकारच्या पातळीवर असेल, निवडणूक आयोगाच्या पातळीवर असेल, आज एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये हा मतदान जाणीव जागृतीचा कार्यक्रम का राबवावा लागतो त्याचं उत्तर आपल्याला सध्याच्या परिस्थितीमध्ये काय आहे हे आपल्याला दिसतं. आपण जर पाहिला असाल तर सप्टेंबर 2020 मध्ये सुप्रीम कोर्टाचं निवेदन आहे आणि त्याच्यामध्ये त्या सुप्रीम कोर्टानं स्पष्ट केलेलं आहे की भारतामध्ये आज 2,556 आमदार आणि खासदार असे आहेत की ज्यांच्यावर क्रिमिनल केसेस दाखल केलेल्या आहेत. ही संख्या आपण पहा, आपल्या पार्लमेंटचे 545 सदस्य, राज्यसभेचे 250 सदस्य आणि मग वेगवेगळ्या विधानसभा, इथं फक्त 22 राज्यातल्या विधानसभेचे आणि पार्लमेंटमध्ये काम करणारे जे आमदार आणि खासदार आहेत यांची संख्या, ज्यांच्यावर खुनासारखे आरोप आहेत, ज्यांच्यावर अपहरणासारखे आरोप आहेत, ज्यांच्यावर बलात्कारासारखे आरोप आहेत, ज्यांच्यावर अफरातफर केली म्हणून आरोप आहेत, असे एक नव्हे दोन नव्हे तर जवळपास 2,556 चालू सध्याच्या आमदार आणि खासदारावर असे गंभीर स्वरूपाचे आरोप आहेत. म्हणजे असे गुन्हेगार जर पार्लमेंटमध्ये बसले, विधिमंडळामध्ये बसले तर अशा लोकांकडून एक चांगलं सरकार चालवण्याची अपेक्षा आपण कशी करू शकतो, हा माझ्या समोरचा एक प्रश्न आहे. एवढंच नाही, माजी आणि आजी आमदार खासदारांची संख्या जर पाहिली तर 4,442 असे माजी आणि आजी आमदार खासदार आहेत की ज्यांच्यावर अशा केसेस आहेत. यातले 30% असे आहेत की ज्यांना कायमस्वरूपी जन्मठेपेची शिक्षा होऊ शकते, एवढ्या गंभीर स्वरूपाचे आरोप आहेत. आणि मग ही सगळी परिस्थिती आपण जर पाहिली की ज्या महाराष्ट्राला आम्ही पुरोगामी महाराष्ट्र म्हणतो, या महाराष्ट्राला सुद्धा म्हणजे एकूण राज्याचा आपण सरासरी विचार जर केला
तर टॉप 5 मध्ये आमचा महाराष्ट्र येतो. एकट्या महाराष्ट्रामध्ये 330 असे आमदार आणि खासदार आहेत की ज्यांच्यावर या केसेस चालू आहेत. आणि मग ह्या सगळ्या गोष्टी पाहिल्याच्या नंतर आपल्या सारख्यांना एक साहजिक वाटतं की ही खरी अर्थानं ही डेमोक्रेसी आहे का. आपण अनेकदा उपहासात्मक म्हणतो राजकारणाचं गुन्हेगारीकरण होऊ लागलंय का गुन्हेगारांचं राजकारण होऊ लागलंय. याचा प्रश्न नेहमी आपण पाहत असतो. आपण त्याच्यावर विचार करत असताना या बाबीला आपण प्राधान्यानं आपण लक्षात घेतली पाहिजे की हे गुन्हेगार प्रवृत्तीची माणसं हे निवडणूक लढवून ते निवडून कसे येऊ शकतात. आपल्याला माहित असेल की बिहारमध्ये शहाबुद्दीन सारखा एक माणूस जेलमध्ये असतो, जेलमध्ये बंदिस्त केलेला असतो. महाराष्ट्रामध्ये सुद्धा पप्पू कलानी असतील, हितेंद्र ठाकूर असतील यासारखे गुन्हेगार किंवा अरुण गवळी सारखे गुन्हेगार आपण पाहिले की जे विधिमंडळाचे नंतर सदस्य बनले. आणि मग अशी सगळी परिस्थिती आपण पाहिल्याच्या नंतर आपल्या लक्षात येतं मतदान होतं. आणि मला वाटतं की मतदान कमी होतं आणि म्हणूनच अशा राजकारणामध्ये गुन्हेगाराचं प्रमाण हे वाढलेलं आहे. आणि म्हणून तर सामान्य माणूस किंवा सहज चालणारा माणूस हा कधीही राजकारणाकडे जात नाही. त्याचं कारण आहे राजकारण हे आपलं नाही. तुम्हाला राजकारणात जायचं असेल तर तुमच्याकडे 3M चा वापर ज्याला आपण म्हणतो 3M. हे 3M काय की मनी आहे, माइंड आहे आणि मसल. हे 3 पॉवर ज्यांच्याकडे असतील तेच खऱ्या अर्थानं राजकारणामध्ये आपल्याला दिसतात आणि तेच विजयी झाल्याचं चित्र अपवादात्मक असेल. मी काही सगळं निगेटिव्ह आणत नाहीये. अपवादात्मक काही चांगली माणसं सुद्धा राजकारणात आहेत. ती चांगली माणसं संख्येनं जास्त राजकारणात येणं गरजेचं आहे. राजकारण वाईट आहे म्हणून आपण बाहेर बसू नये. राजकारण वाईट असलं तर मी राजकारणात जाऊन त्या राजकारणाला चांगलं करेन ही मानसिकता बदलण्याची खऱ्या अर्थानं गरज आहे. मग याच्यासाठी मग मी काय केलं पाहिजे, मी मतदान केलं पाहिजे. म्हणजे आजही आमच्याकडे जर 35% जास्त मतदार हा राजकीय दृष्ट्या उदासीन राहत असेल तर हे लोकशाहीच्या दृष्टीनं अतिशय हानिकारक आहे. आणि म्हणून आपण या सगळ्या बाबीचा आपण विचार करणं हे गरजेचं आहे. आणि म्हणून मतदान झालं पाहिजे. मतदानापर्यंत केंद्रापर्यंत आपण गेलं पाहिजे. सरकारनं मतदानाच्या दिवशी सुट्टी दिलेली असते पण दुर्दैवानं मला सांगावं लागतं की जेव्हा ही सुट्टी दिली जाते तेव्हा अनेक लोक असे आहेत की या सुट्टीचा उपभोग हा केवळ सहलीतला आनंद घेण्यासाठी करतात. तिथे मतदान करण्यासाठीच्या रांगा पाहून अनेक जण रांगेतून परत निघून जातात. आपण एक मतदान नाही केलं तर फारसा काही फरक पडत नाही. ही मानसिकता लोकांची जी असते ती खऱ्या अर्थानं बदलण्याची गरज आहे. मला वाटतं की आज आवटी सरांनी हा जो कार्यक्रम घेतलेला आहे त्याचा खरा अर्थ तोच आहे की ही मानसिकता ही लोकांची बदलली पाहिजे की आम्ही मतदान केलं पाहिजे. मी एकानं मतदान नाही केलं तर फारसा फरक पडत नाही असं न म्हणता आपण मतदानापर्यंत केंद्रापर्यंत आपण गेलं पाहिजे आणि मतदान आपण केलं पाहिजे आणि आजूबाजूच्या लोकांचं सुद्धा मतदान आपण करून घेतलं पाहिजे. जोपर्यंत 100% मतदान होणार नाही तोपर्यंत खऱ्या अर्थानं ही लोकशाही परिपक्व झाली असं आपल्याला म्हणता येणार नाही. आणि मग याच्यातून मग अशा गुन्हेगारी प्रवृत्तीच्या व्यक्ती या राजकारणात जातात आणि मग त्यांचा उद्देश हा फक्त आणि फक्त स्वार्थ असतो. या देशाला भक्कम बनवायचं असेल, या देशाचा विकास घडून आणायचा असेल तर मला वाटतं की खऱ्या अर्थानं ही डेमोक्रेसी परिपक्व तेव्हा होते जेव्हा 100% लोक हे जाऊन मतदान करतील. तेव्हा खऱ्या अर्थानं ही डेमोक्रेसी परिपक्व होते. एका मताचं मूल्य आपल्याला नाही कळत की आपण सहज म्हणतो की एक मत म्हणजे काय असतं. फारसं मी एक मत नाही केलं तर काय फरक पडणार आहे. लाखोंच्या संख्येनं लोक म्हणजे मतदान करतात आणि 3-3 लाख 5-5 लाख लोक म्हणजे मतानी लोक निवडून येतात. पण एका मताचं मूल्य काय असतं. तुम्ही अटल बिहारी वाजपेयींना जर विचारलं असाल की एका मताचं मूल्य काय असतं. जेव्हा अटल बिहारी वाजपेयी पंतप्रधान झाले तेव्हा पहिल्या वेळेस तर त्यांना अगदी बहुमत सिद्ध करता आलं नाही म्हणून राजीनामा द्यावा लागला. 99ला जेव्हा ते परत विश्वास प्रस्ताव मांडू लागले तेव्हा जयललिता यांनी पाठिंबा काढून घेतला आणि अटल बिहारी वाजपेयीचं सरकार हे फक्त एका मताने पडलं आणि लोकशाहीच्या मध्यावधी निवडणुका लावाव्या लागल्या. मी मगा तुम्हाला आपल्याला सांगितलेलं आहे की एक लोकसभेची निवडणूक या देशात सरकारला घ्यायची असेल तर 1,500 कोटी रुपयाचा खर्च येतो आणि हा सगळा खर्च हा जनतेचा पैसा असतो. याचा विचार आपण करणं गरजेचं आहे.
म्हणून एक मत किती महत्वाचं आहे, एका मताला किती मूल्य प्राप्त होतं, ते अमूल्य असतं. म्हणून तर मतदान हे अमूल्य असतं, त्याला कुठलंही मूल्य नसतं. आणि म्हणून त्या मतदानासाठीचा एक अवेअरनेस प्रोग्राम आपण सातत्यानं केवळ निवडणूक आयोगानं सांगितला म्हणून नव्हे, तर निवडणूक आयोगानं सांगितलेल्या सर्व गोष्टीचं पालन करत आपण या सगळ्या गोष्टीचा विचार करणं हे फार गरजेचं आहे. म्हणून मला वाटतं की आपण मतदान का करावं, हा माझा अधिकार आहे, ह्याची जाणीव आम्हाला कधी झालीच नाही. जसं आता आवटी सरांनी सांगितलं की घटना हा आमचा धर्मग्रंथ आहे, आम्ही काय वाचावं, आमची घटना वाचली पाहिजे. म्हणून आवटी सर, मी आपल्याला अभिमानाने सांगेल की घटना फक्त आपण राज्यशास्त्राच्या विद्यार्थ्यांना शिकवतो. मी प्राचार्य झाल्याच्या नंतर मला वाटलं की ही घटना ही फक्त राज्यशास्त्राच्या विद्यार्थ्यांनाच का, ही घटना म्हणजे आम्हाला जगण्याची मूल्य शिकवते. आम्हाला पावलोपावली जगत असताना ही घटना आम्हाला उपयुक्त ठरते. म्हणून आपण ही घटना सर्वच विद्यार्थ्यांना त्याचे बेसिक, मग फंडामेंटल राईट्स असतील, मग फंडामेंटल ड्युटीज असतील, ही घटना चालते कसं, सरकार कसं चालतं, या बेसिक कन्सेप्ट आम्ही आमच्या महाविद्यालयातल्या सगळ्या विद्यार्थ्यांना आता अनिवार्य केले. ही घटना, मी ज्या देशात राहतो, ज्या देशाचा मी नागरिक आहे, ते सरकार कशा पद्धतीनं चालतं, कशा पद्धतीनं हे सरकार निवडलं जातं, याची जागृती व्हावी म्हणून आम्ही आमच्या महाविद्यालयात या घटनेची ओळख म्हणून एक स्वतंत्रपणे आम्ही हा एक 3-4 टॉपिकचं एक पेपर आम्ही सगळ्यांना अनिवार्य केलं. आणि आज त्या विद्यार्थ्यांच्या मनामध्ये याविषयीची बऱ्या मोठ्या प्रमाणामध्ये एक जागृती होऊ लागली. आणि म्हणून हे आपल्याला जाणीव झाली पाहिजे की हा माझा अधिकार आहे, हा माझा राईट आहे. आणि म्हणून आपण म्हणतो ना, आवर पार्लमेंट अँड लेजिस्लेचर आर ऑफ द पीपल, बाय द पीपल अँड फॉर द पीपल. हा जो कन्सेप्ट या घटनेचा जो आत्मा आहे ना, की ही घटना म्हणजे सरकार कोण चालवतं, कोण निवडून देतं, ही जाणीव आपल्यामध्ये असणं फार गरजेचं आहे. हा आपल्याला दिलेला एक घटनात्मक अधिकार आहे. मला म्हणजे ज्या खऱ्या अर्थानं भारताचं, खरं तर आपण भारतामध्ये आहोत याचा आपल्याला साथ अभिमान वाटला पाहिजे की ज्या देशाला संसदीय लोकशाहीची जननी म्हणून आपण संबोधतो, त्या इंग्लंडमध्ये सुद्धा 1928 पर्यंत स्त्रियांना राजकीय हक्क दिला नव्हता. पण जेव्हा ही घटना स्वीकारली, घटनेची अंमलबजावणी 1950 ला सुरू झाली, तेव्हा त्या घटनेमध्येच घटनाकारांनी कुठलाही भेदभाव न करता सर्वांना समान अधिकार दिलेले. आणि मग तिथं स्त्री असेल, पुरुष असेल, ज्यांनी वयाची 18 म्हणजे सुरुवातीला 21 आणि आता घटना दुरुस्त करून जो काही 18 वर्ष वयाचा आणलेला आहे, की ज्यांची 18 वर्ष पूर्ण राहिली असते, तो प्रत्येक या देशाचा नागरिक हा मतदार बनेल. हा एक आपला अधिकार आहे, तो आपला एक विशेष अधिकार आहे, घटनात्मक अधिकार आहे. आणि म्हणून सरकार बदलण्याची ताकद या अधिकारामध्ये. आज आंदोलन होतंय, तुम्हाला एखादं सरकार आवडत नसेल, तुम्ही एखाद्या सरकारवर नाराज असाल, तुमच्या प्रतिनिधीवर नाराज असाल, तर लोकशाहीमध्ये असलेला हा तुमचा अधिकार हा फार महत्वाचा आहे. की जो अधिकार जो आपल्याला मिळतो, हा अधिकार किती महत्वाचा आपल्याला आहे. मी आता उदाहरण सांगितलं की एक मतामुळे सरकार करू शकतो, आणि मग या मताचं मूल्य काय असलं पाहिजे, आणि म्हणून एक बदल करण्याचा अधिकार आपल्याला या हक्कामधून मिळतो. तो घटनात्मक अधिकार आहे, तो आपला विशेष अधिकार आहे. आणि त्या अधिकाराचा आपण अभिमान बाळगला पाहिजे, आणि कर्तव्य म्हणून आपण मतदान हे जरूर करणं हे फार गरजेचं आहे. आणि म्हणून एखादं सरकार असेल, आपण त्याच्यावर नाराज आहे. आज 2 महिन्यापासून आपण पाहतोय की शेतकऱ्यांचा जो काही कायदा केलेला आहे केंद्र सरकारनं, हा कायदा रद्द करावा म्हणून 2 महिन्यापासून शेतकरी दिल्लीच्या वेशीवर आंदोलन करतायत. या सरकारला नाराज जर ते झाले, तर हे सरकार बदलण्याची ताकद या मतदानाच्या माध्यमामधून या जनतेला दिलेली. आज त्यांना सरकार बदलता येत नसेल, पण येणाऱ्या 5 वर्षानंतर हे सरकार आम्हाला नकोय असं जर लोकांना वाटलं, तर बदलण्याची ताकद ही त्याच्यामध्ये असते. आणि म्हणून एक पहिली गोष्ट, इट्स आवर राईट, हे पहिल्यांदा आमचं महत्वाचं आहे. दुसरं, वी चेंज द गव्हर्नमेंट, म्हणजे आम्ही सरकार बदलू शकतो, हा दुसरा महत्वाचा मुद्दा आहे. आणि इथं तिसरा महत्वाचा मुद्दा जो आहे, एव्हरी वोट काउंट्स, म्हणजे प्रत्येक मत लोकशाहीमध्ये मोजलं जातं. मग ते मत हे उच्च विद्या विभूषिताचं आहे का सर्वसामान्य माणसाचं आहे, हा फरक इथं केला जात नाही.
इथं प्रत्येक एक व्यक्ती एक मताचा अधिकार इथं दिलेला आहे. तुम्हाला तो प्रतिनिधी आवडत नसेल तर तुम्हाला एक नकारात्मक अधिकार म्हणून तुम्हाला नोटासारखा पर्याय तुम्हाला वापरता येतो. आणि चौथं महत्वाचं जे मला वाटतं, वोटिंग फॉर ए बेटर इंडिया, की आम्हाला चांगला भारत निर्माण करायचा असेल तर आम्ही मतदान करणं फार गरजेचं आहे. जोपर्यंत आम्ही मतदान करणार नाही तोपर्यंत एक चांगला भारत निर्माण होणार नाही. कसं असतं की टीका करणं फार सोपं असतं. राजकारणी वाईट आहेत, राजकारणी भ्रष्ट आहेत, राजकारणी गुन्हेगार आहेत, आणि मग इथं बसून टीका करणं फार म्हणजे सोपं असतं. पण तुम्ही तिथे प्रत्यक्ष जाऊन, मी तर असं म्हणतो की राजकारण वाईट आहे म्हणून आपण मागे राहू नये. मी विद्यार्थ्यांना मुद्दाम सांगेन की राजकारण वाईट आहे तर आपण राजकारणात जावं आणि त्याच्यामध्ये बदल घडवून आणावा. म्हणून राजकारण वाईट आहे म्हणून आपण त्याच्यापासून दूर जाऊ नये. आणि जेवढे आपण दूर जाल तेवढं मोठ्या प्रमाणात ही लोकशाही धोक्यात येऊ शकते. आणि म्हणून आपण या 4 गोष्टीसाठी, इट्स आवर राईट, वी कॅन चेंज द गव्हर्नमेंट, एव्हरी वोट्स काउंट्स अँड वोटिंग फॉर अ बेटर इंडिया, या 4 गोष्टीसाठी तरी आपण किमान मतदान करणं हे फार गरजेचं आहे असं मला वाटतं. त्यावर आणखीन भाष्य आमचे आदरणीय मार्गदर्शक पाटील सर त्याच्यावर सविस्तरपणे करतील. हे करत असताना या निवडणुकीमध्ये मतदारांचं वर्तन कशा पद्धतीचं, खरं तर आता याच्यामध्ये अभ्यास मोठ्या प्रमाणात होऊ लागले. आपण अनेकदा वेगवेगळे सर्वे आपण पाहतो आणि या सर्वेच्या माध्यमामधून आपण वोटिंग बिहेवियर कशा पद्धतीचं लोकांचं असतं, आज लोक कशा पद्धतीने मतदान करत असतात, तर त्या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करणारं एक शास्त्र ज्याला आपण सेफॉलॉजी असं म्हणतो. आणि हे शास्त्र जे सेफॉलॉजी आहे हे आपल्या देशामध्ये जरी असलं तरी बाहेरच्या पाश्चात्य राष्ट्रामध्ये अँटनी ग्रीन असेल, मिशेल असेल, डेव्हिड अँड्रे असेल, याचे खरे हे अभ्यास आहेत. आणि मग या मानवी वर्तनाचा अभ्यास निवडणूक पूर्व आपल्याला फक्त एवढं माहित असतं की सामान्य नागरिक म्हणून आपल्याला फक्त एवढं माहित असतं की एक निवडणूक चालू आहे, सर्व बंद होतं तेव्हा एक्झिट पोल म्हणून जे बाहेर येतात, हा एक प्रकारे त्या मतदाराचा अभ्यास जो केला जातो. आणि मग मतदार कशा पद्धतीने मतदान करतात. पाटील सर मी एका वर्कशॉपला मी दिल्लीला गेलो होतो, पार्लमेंट मध्येच तो वर्कशॉप आयोजित केलेला होता. आणि तिथे राजीव प्रताप रुडी जे आता बीजेपीचे खासदार आहेत, परत नेटवर्क प्रॉब्लेम आहे, सॉरी फॉर डिस्टर्ब टू यू. परत मी 2 मिनिटात जॉईन होते, मी तोपर्यंत मोबाईल वरून. राजीव प्रताप रुडी यांनी सांगितलं की आम्ही निवडणुकीमध्ये आम्ही उमेदवार कोणाला देतो, की घटना म्हणून मी नेहमी सांगत असतो विद्यार्थ्यांना की जे घटनेत असतं ते प्रॅक्टिकली व्यवहारात कधी नसतं, आणि जे प्रॅक्टिकली असतं ते घटनेत कधी असत नाही. आणि मग या सगळ्या गोष्टी पाहिल्याच्या नंतर मग उमेदवाराची पात्रता काय असते, घटनेत वेगळी असते, पण प्रत्यक्षात उमेदवार देत असताना या सगळ्या पात्रता वेगळ्या असतात. मग मी 3M चा उल्लेख केला, मनी, माइंड अँड मसल्स, ह्या 3 गोष्टीला फार महत्व दिलं जातं. म्हणून राजीव प्रताप रुडींनी हे अनऑफिशियली आमच्यासोबत चर्चा करताना सांगितलं की आम्ही एखाद्या उमेदवाराला तिकीट केव्हा देतो, तो निवडून येण्याच्या पात्रतेचा आहे का, आणि मग निवडून येण्याची पात्रता काय आहे, तर निवडून येण्याची पात्रता ही फार वेगळी असते. त्याच्याकडे पैसा आहे का, साम दाम दंड भेद या सगळ्या गोष्टीचा अवलंब तो करून निवडून येऊ शकतो का, निवडून येऊ शकतो का, ही खरी त्याची पात्रता असते. मग तो कुठल्या जातीचा आहे, कुठल्या धर्माचा आहे, ह्या सगळ्या गोष्टी पाहिल्या जातात आणि मग नंतर तिकीट दिलं जातं. उद्या आवटी सर निवडणूक लढवायची म्हटलं तर आवटी सरांना लवकर तिकीट मिळणार नाही, किंवा मला निवडणूक लढवायची म्हटलं तर मला तिकीट नाही मिळणार. तिकीट त्या माणसांना दिलं जातं.
आणि म्हणून हे सगळेच पक्ष, इथं काही एकच पक्ष नाही, तो काँग्रेस असेल, भाजप असेल, कुठलाही पक्ष घ्या, सगळ्या पक्षाचं धोरण हेच असतं. आणि म्हणून मग मी मतदार म्हणून मी जेव्हा मतदान करायला जातो तेव्हा माझं जे काही वर्तन असतं हे फार वेगळ्या पद्धतीचं असतं. अनेकदा तर कन्फ्युज, सर मी परवा एक व्हिडिओ, आता परवाच ग्रामपंचायतच्या निवडणुका पहिला टप्पा एक पार पडलेला आहे आणि यातल्या ज्या काही निवडणुका पार पडल्या तिथं एक व्हिडिओ फिरत होता की एक माणूस मतदानाला जातोय, तो मतदान करू लागलेला आहे आणि मतदान करत असताना तो तिथंच उभा राहिलेला आहे आणि मग तिथला अधिकारी विचारतो की आपण मतदान का करत नाहीये, मतदान करून घ्या, बाहेर रांग लागलेली आहे. आणि तो म्हणतो की माझ्या लक्षात येत नाहीये की मला रात्री दारू कुणी पाजली. म्हणजे हे खरं तर लोकशाहीची फार मोठी विटंबना असं मी म्हणेन. कारण आजही आम्ही कितीही आम्ही तत्वज्ञानाच्या गोष्टी आम्ही सांगत असलो तरी हे सत्य आपल्याला नाकारता येत नाही की आजही बहुतांश मतदान हे दारू देऊन, ग्रामपंचायतचं इलेक्शन असेल तर वेगवेगळ्या एका गावामध्ये वेगवेगळ्या पार्टीच्या रोज पार्ट्या असतात आणि या पार्ट्यामध्ये बकऱ्याच्या पार्ट्या असतात, दारूच्या पार्ट्या असतात, प्रत्येक याला पैसे दिले जातात. आणि आज केवळ हे मी फक्त पॉलिटिकल पार्टीला मी दोष देत नाही, हा सगळा दोष मी देतो तो मतदारांना सुद्धा देतो. कारण माझी रिस्पॉन्सिबिलिटी आहे की माझं मत मी विकणार नाही, माझं एका मताचं मूल्य हे अमूल्य आहे, ते मी असं 500 रुपयात आणि 1000 रुपयात मी नाही विकू शकत. माझ्या मताचं मूल्य अमूल्य आहे. मला ही डेमोक्रेसी बदलायची, मला माझं राष्ट्र हे भक्कम बनवायचे आणि हे राष्ट्र मला भक्कम बनवायचं असेल तर माझं मत हे चांगल्या उमेदवाराला मी देईन. आणि मी जोपर्यंत हा विचार करणार नाही तोपर्यंत खऱ्या अर्थानं म्हणजे या मतदाराच्या वर्तनामध्ये जोपर्यंत हा बदल होणार नाही तोपर्यंत खऱ्या अर्थानं ही डेमोक्रेसी परिपक्व होणार नाही. आणि मग परिणामी मग अशा गुन्हेगारांचं फावतं आणि पर्यायाने असे गुन्हेगार असणाऱ्या व्यक्ती या निवडून येतात. आज अनेकदा हा लोकशाहीचा मोठा दोष आहे की अनेक वेळा विजयी उमेदवारापेक्षाही पराभूत उमेदवाराच्या मताची संख्या ही जास्त असते. हाही खरं तर एक विचार करण्यासारखा प्रश्न आहे की आपण अर्ध्यापेक्षा जास्त म्हणत नाही, उभा राहिलेल्या उमेदवारांपेक्षा जास्तीत जास्त मतं ज्याला मिळाली असतील तो उमेदवार हा विजयी असतो. आणि म्हणून खरं तर इथेही आपल्याला विचार करणं हे जास्त गरजेचं आहे. आणि म्हणून आपण मतदान करत असताना मी एक साधं उदाहरण तुम्हाला सांगतो प्रॅक्टिकली, म्हणजे आमच्या लातूर बसून जवळ असलेलं नांदेड आणि नांदेडच्या महानगरपालिकेच्या निवडणुका मागे एक मला वाटतं एक 10 वर्ष त्याला झाले असतील. त्या निवडणुका झाल्या आणि एका वार्डामध्ये सगळ्या उमेदवारांनी पैसे वाटप केले, 1,500 रुपये एका मताला, आणि निवडून तर एकच उमेदवारांना. बाकीच्या उमेदवारांनी काय केलं, सगळ्यांशी संगनमत केलं आणि सांगितलं की आपण सगळे मिळून आपण मतदाराकडे जाऊ आणि आपले पैसे परत घेऊ. ते सरळ त्या प्रत्येक मतदाराकडे गेले आणि विचारलं तुम्ही यापैकी कुणाला पैसे दिलेले, आणि मग त्यांनी सांगितलं की आम्ही 1 2 3 4 यांच्यातलं याला पैसे दिले, मतदान दिलेलं आहे, आमचे पैसे परत द्या म्हटलं. आणि चक्क पैसे परत घेतले. म्हणजे इथं अपेक्षा पैसे घेऊन मतदान करणाऱ्यांची संख्या ही दिवसेंदिवस वाढत चालली आणि हे लोकशाहीसाठी फार घातक आहे. कालची आपण ग्रामपंचायतच्या निवडणुका पाहिल्या असतील तर अनेक ठिकाणची सदस्य हे बोली लावून म्हणजे ग्रामपंचायत विकली गेल्या. म्हणजे हे लोकशाहीसाठी फार दुर्दैवी गोष्ट आहे. आणि म्हणून आपण खऱ्या अर्थानं आपण या सगळ्या गोष्टीचा आपण विचार करणं मला वाटतं की फार गरजेचं आहे. आपण निवडणूक आयोगानं एक सुंदर अशी आचारसंहिता घालून दिलेली आहे, त्या आचारसंहितेचं पालन प्रत्येक उमेदवारानं केलं पाहिजे, प्रत्येक मतदारानं सुद्धा केलं पाहिजे. मी मतदान करत असताना मी अत्यंत चांगल्या पद्धतीनं चांगल्या उमेदवाराला मतदान करेल ही मानसिकता आपण ठेवली गेली पाहिजे. कारण ही डेमोक्रेसी वाचवायची असेल, ही लोकशाही मजबूत करायची असेल, त्याला परिपक्व बनवायचं असेल तर मला वाटतं की खऱ्या अर्थानं त्या मतदारांच्या वर्तनामध्ये बदल होणं हा फार गरजेचं आहे. म्हणजे पहिल्यांदा मतदाराच्या वर्तनात बदल झाला पाहिजे आणि नंतर मग त्याला आपण अवेअरनेसकडे पुढे घेऊन गेलं पाहिजे. नाहीतर आम्ही 100% मतदान करू लागलो पण आम्ही सारासार विचार न करता जर आम्ही मतदान करू लागलो तर याच्यामधूनही एक चुकीचे पायंडे पडू शकतात. आणि म्हणून आपण खऱ्या अर्थानं एक चांगलं सरकार देण्यासाठी, चांगली माणसं या लोकशाहीमध्ये निवडून देण्यासाठी आपण एक मतदानाची ही जागृती ही मोठ्या प्रमाणात वाढवली पाहिजे.
तो केवळ एक दिवसाचा कार्यक्रम घेऊन वाढणार नाही, याचं रूपांतर हे चळवळीमध्ये झालं पाहिजे आणि ते होईल असे मी अपेक्षा व्यक्त करतो. परत फार काही जास्त न बोलता परत आवटी सरांनी हा अतिशय छान कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला, त्याबद्दल मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. आणि आपल्या समोर आम्हाला बोलावलं, आम्हाला बोलण्याची संधी उपलब्ध करून दिली, त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो. आदरणीय पाटील सर आमचे मार्गदर्शक आहेत, नेहमी आम्हाला त्यांचा अभिमान वाटतो. एक चांगले अभ्यासक, एक चांगले संशोधक ते आहेत आणि निश्चित रूपानं त्यांचं मार्गदर्शन ऐकण्यासाठी आम्हीही उत्सुक आहोत. मी परत याच्यावर जास्त भाष्य न करता परत एवढंच म्हणेल की आपण सर्वांनी मिळून, ही सर्वांची जबाबदारी आहे, सर्वांचं कर्तव्य आहे, ही जाणीव ठेवून आपण सर्वांनी मिळून हे कार्य, फार मोठं कार्य, फार मोठं यासाठी योगदान लागणार आहे. आपण सगळ्यांनी मिळून हे जर केलं तर ते अशक्य नाहीये. आपण प्रत्येकानं मतदान करावं. इथं पार्टिसिपेट करणारे किंवा जे काही आता युट्यूबवर लाईव्ह ऐकतायत त्या सगळ्या विद्यार्थ्यांना माझी विनंती असेल की आपण केवळ एकटे नाही तर आपण या मतदारांच्या अवेअरनेस प्रोग्रामची आपण एक ब्रँड अँबॅसिडर म्हणून आपण काम करावं. आपण एक असेल तर 100 विद्यार्थी असतील तर 100 विद्यार्थ्यांनी एक 100 विद्यार्थ्यांपर्यंत आपण पोहोचावं आणि जेणेकरून ही लोकशाही अधिक मजबूत होण्यामध्ये आपला एक खारीचा वाटा आपण उचलावा अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. परत आपल्या संस्थेचे सन्माननीय अध्यक्ष आदरणीय जाधव साहेब, आदरणीय आवटी सर, या दोघांनाही मी खूप खूप धन्यवाद देतो आणि मी थांबतो. धन्यवाद. धन्यवाद सर. सरांनी इलेक्शन अँड वोटिंग बिहेवियर या टॉपिकवरचे जेवढे WH क्वेश्चन्स आहेत त्या सगळ्या क्वेश्चन्सचे आन्सर आपल्याला खूप छान पद्धतीने समजून सांगितलं असं मला वाटतं. इंग्लिशमध्ये सोशल रिअलिझम असं टर्म आहे, आय थिंक पॉलिटिकल सोशल रिअलिझम सरांनी आपल्या समोर मांडलंय किंवा सांगितलंय विविध उदाहरणाद्वारे 3M च्या मदतीने की खरंच काय स्थिती आहे आणि आपल्या सगळ्यांना ऍज अ वोटर हे सगळं समजणं गरजेचं आहे. सरांचं मार्गदर्शन ऐकल्यानंतर मला 4 ओळीच्या सुचतात. ऍज अ वोटर म्हणून एक मत आयुष्य बदलू शकते, एक मत देशाचं भवितव्य घडवू शकते आणि एक मत लोकतंत्र मजबूत बनवू शकते. आणि हे मजबूत जर आपल्याला लोकतंत्र करायचं असेल तर ही चळवळ आणि हे हा जो महत्वाचा भाग आहे की याचं वोटर आपण जाऊन वोट करणं गरजेचं आहे, ते पण योग्य व्यक्तीला, हे प्रत्येकाचं कर्तव्य आहे, प्रत्येकाने समजून घ्यायला पाहिजे. तर थँक्यू व्हेरी मच सर. धन्यवाद सर. आयोजकांच्या वतीने मी आपले आभार मानते. आणि आपल्या सेकंड सेशन मध्ये जे माननीय गेस्ट आहेत सन्माननीय डॉक्टर बाळगौडा पाटील सर, जे रिनोन पॉलिटिकल अनालिस्ट आहेत, प्रोफेसर डिपार्टमेंट ऑफ पॉलिटिकल सायन्स, आर्ट्स कॉलेज, TP सायन्स इन्स्टिट्यूट संकेश्वर, यांना रिक्वेस्ट करते, विनंती करते की त्यांनी वोटर अवेअरनेस या विषयावर आपल्या सर्वांना मार्गदर्शन करावं. सगळ्यांना ह्या सुंदर दिवसाचा नमस्कार. संस्थेचे अध्यक्ष आदरणीय जाधवजी साहेब, प्राचार्य माझे मित्र आवटी सर, महाविद्यालयाचे सर्व अध्यापक वर्ग, माझे आत्मीय गव्हाणे सर, माझ्याबद्दल छान बोलले. मी काय थोडं चांगलं नाही आहे, मी महाराष्ट्राचं नाही आहे, मी मराठी तेवढं व्यवस्थित बोलू शकत नाही, तरी सुद्धा मी प्रयत्न करणार नाही, थोडं इंग्लिश मध्ये बोलणार. मित्रांनो, हा दिवस राष्ट्रीय मतदार दिवस. आज व्यंकटेश्वर महाविद्यालयाने राष्ट्रीय मतदार दिनानिमित्त जे वेबिनार आयोजन केलेलं आहे, ते वेबिनार मध्ये मी वोटर्स अवेअरनेस वरती बोलणार आहे. वोटर्स अवेअरनेस ह्याचा अर्थ आहे मतदाराला जागृत करायचं. आपण कुणाला जागृत करतो? जो माणूस झोपलेला आहे, ज्या माणसाला आपला जबाबदारीचा, आपला कर्तव्याचा जाणीव नाही आहे, त्या माणसाला जागृत करायचं आवश्यक आहे. We have to create awareness among those masses who are not aware of their responsibilities and duties.
when a particular person is not aware of his duties and responsibilities, it is necessary on the part of the organizations, institutions, and the system at large to educate the masses regarding the role and importance of voting. शिक्षण संस्थे असू दे, संघटन असू दे, शासन असू दे, सगळ्या मतदातांना आपल्या जबाबदारी आणि पात्र ह्याच्याबद्दल जाणीव देणं, त्यांना जागृत करणं जबाबदारी आहे पहिली गोष्ट मी बोलतो. I'm not that fluent in Marathi, but I can speak. That is okay. In the present scenario, it is very essential to create an awareness among the masses regarding voting, because गव्हाणे सर बोलत होते 65% पुढे केव्हाही वोटिंग गेलेले नाही आहे. त्याचा अर्थ असा आहे की 35% लोक मतच घातलेले नाही आहे. पण 30% लोकांनी आपली जबाबदारी, आपल्या कर्तव्याचं जाणीव नाही आहे. जर एखाद्या 35% लोक मतदानात भाग घेत नाही म्हटलं तर सरकार जनप्रतिनिधी कसं होणार? का म्हणजे ते 35% लोकांचं प्रतिनिधित्व होतच नाही. इलेक्शन कमिशनचं असावा किंवा शासनाचं असावा, चुनाव कुठल्या दिवशी होते, मतदान कुठल्या दिवशी होते, त्याचं तारीख जाहीर करणं एवढंच काम नाही आहे. The date of election, declaring the date of election is not sufficient. आपण मतदाता जे आहे त्यांना चुनावना हे मतदान पद्धतीचा असा शिक्षण द्यावं लागते. ते मतदानात भाग घेतला तर त्यांचं मतानं शासनाला काय फरक पडते त्याचं शिक्षण त्यांना द्यावं लागते. राजकीय पक्षाचा चुनाव प्रणाली किंवा मॅनिफेस्टो आपण म्हणते ते काय, त्याच्याबद्दल त्यांना शिक्षण द्यावं लागते. त्याच्या अतिरिक्त जे अभ्यर्थी, जे कॅन्डिडेट इलेक्शनला कंटेस्ट करत आहे त्याचं बॅकग्राऊंड काय आहे. गव्हाण सरांना फार सुंदर पद्धतीनं डाटा दिले. एवढे लोक क्रिमिनल्स आहे, एवढे लोकांना जन्मठेप शिक्षा होऊ शकते, परंतु तेच आपलं प्रतिनिधी झालेलं आहे. For that purpose, we have to create awareness among the voters, because we need honest, loyal, educated, committed representatives. स्वीप हे काम करत आहे, लोकांना जागृत करत आहे. मतदान का करावा, मतदानानं काय फरक पडते, मतदानामुळे आपल्याला काय मिळते, याच्याबद्दल स्वीप फार छानपणे काम करत आहे. परंतु फक्त स्वीप केलं तर काम होत नाही. When you go to the Constitution, there is a special chapter, that is part 15 of the Indian Constitution, wherein Article 324 to 329 deals with elections and electoral machinery. Article 326 deals with adult suffrage, वयस्क मतदान पद्धत आपण बोलतोय. Article 326 when it says वयस्क मतदान पद्धत, ओरिजिनली काय होतं, आपल्याला 21 वर्ष झालेल्या माणसाला मताधिकार होता. परंतु 1988 मध्ये 61वा अमेंडमेंट मार्फत हे 21 कमी करून 18 वर्ष झालेला वयस्कांना मताधिकार दिले. हे मताधिकार युवकांना दिले आपण, त्याबद्दल युवक एक सदृढ देश निर्माण करतील, युवक एक सदृढ सरकार, स्थिर सरकार स्थापनेसाठी आपला
कॉन्ट्रीब्युशन देतील असं उद्देशानं आपण केलं. परंतु आपण जरी दाटेवारी म्हणजे आकडेवारी बघत गेले तर गेल्या दशकात आपल्या मतदान किती झालेलं आहे हे जर बघितलं तर आश्चर्य वाटतंय. आज गवानी सरांना सांगितले मतदान दिवस हे सुट्टी आहे, मजा करायला कुठेतरी जायचं. मी कर्नाटकचा माणूस आहे. आमच्यात कर्नाटकात इलेक्शन ते लोकसभा निवडणूक झाल्याबरोबर एक कन्नडमध्ये मोठं व्याख्यान आलं, म्हणजे एक व्हॉट्सअप मध्ये एक स्टेटमेंट आलं. ते कसं होतं म्हणजे सत्त प्रजेಗಳು ಅಲ್ಲ ಸತ್ತ ಪ್ರಜೆಗಳು. They are not learned voters, they are dead voters. का म्हणजे अहो काश्मीरमध्ये एकूण 30% मतदान सुद्धा होत नाही. 30% लोक मताधिकार आपला मताधिकार जे आहे त्याचा वापर करत नाही म्हटलं तर ते मृत मतदार आहे, जागृत मतदार नव्हे. They are dead voters. They are not dedicated voters. They are not learned voters. They are not responsible voters. See, just I was preparing for this webinar. This year the theme for voters awareness is making our voters empowered, vigilant, safe and informed. त्याचा अर्थ असा होईल मराठीमध्ये, एम्पावर्ड मतलब त्यांना सशक्त करायचं, मतदाताला सशक्त करायचं, त्यांना जागृत करायचं, त्यांना सेफ म्हणजे त्यांना सिक्युअर करायचं, फायनली इन्फॉर्म्ड म्हणजे त्यांना मताधिकाराबद्दल अवश्य ते माहिती द्यायचं आहे. ते केलं तर मतदान जास्त होईल असं सगळ्यांचं एक विचार आहे. मित्रांनो, we have adopted a parliamentary form of government. Parliamentary form of government is a party government. संसदीय प्रजासत्ता जे आपण बोलत आहे हे पक्षाच्या प्रजासत्ता आहे. म्हणजे जे राज्यशास्त्राचा अभ्यासक आहे ते सरळपणे बोलते, लोकसभेत ज्या पक्षाला बहुमत आहे त्या पक्षाचा नायक किंवा लीडर प्रधानमंत्री बनतो. म्हणजे ज्या पक्षाला बहुमत मिळते, ज्या पक्षाच्या जास्त खासदार असतात ते सरकार बनवते. राजकीय पक्षाच्या पात्र मतदान निवडणुकात फार मोठं असते. गवाणी सर सांगत होते राजकीय पक्ष काय करत आहे. त्यांनी रूढींचं पण फार सुंदर उदाहरण दिले. प्रत्येक राजकीय पक्षात एकच उद्दिष्ट आहे, निवडून यायचं. By hook or crook we want to get elected. By hook or crook we want to get elected. We want to be in power. Hobbes clearly tells us men are like hungry wolves. They are power seekers. त्यांना फक्त अधिकार पाहिजे. अधिकाराशिवाय राजकीय पक्षांना काही नको हवे आहे, ते आपण लक्षात ठेवायला पाहिजे. So when you participate in the process of voting, you decide the fate of particular political party or candidate. But you forget to remember that you are deciding your fate. मतदान करून आपण एक राजकीय पक्ष किंवा नेत्याचं भविष्य निर्धार करतो असं आपलं डोक्यात असते. परंतु खरा अर्थ हे आहे, आपण त्या पक्षाचं किंवा ते व्यक्तीचं भविष्य निर्धार करत नाही, आपण आपलं भविष्य निर्धार करत आहे. पुढचे 5 वर्ष आपलं सरकार कसलं येणार आहे, आपलं सिद्धांत, नीती, शासन काय असणार आहे, आपल्या राष्ट्रात प्रगती होणार आहे, काय होणार आहे, ह्याच्याबद्दल आपण ठरवतो. त्याच्यामुळं मतदान करताना you have to look at the party, you have to look at the candidate, you have to look at the manifestos, you have to look at the plans, you have to look at the programs,
then vote. Don't vote blindly. सर म्हणत होते मला कोण रात्री दारू पाजवले लक्षातच नाही आहे. असले मतदाता राष्ट्राच्या भवितव्य बदलणार नाही आहे हे लक्षात ठेवायला पाहिजे. जोपर्यंत हे आपल्याला समजून येत नाही, याचं जाणीव होत नाही, तोपर्यंत आपण स्थिर सरकार रचना करणार नाहीये, जबाबदारी सरकार रचना करणार नाहीये, हे आपण लक्षात ठेवायला पाहिजे. आणखी एक गोष्ट आपण अवेअरनेस जे जागृत करायचं म्हणतो, सरांनी सांगितलं इथं विद्यार्थी आहेत, शिक्षक आहेत, ते 100-100ची टोळी करून जागृत करा म्हणून. मित्रांनो, आपण हे पण जागृत करायला पाहिजे मतदाताशी की आपण आपला नोकरला इलेक्ट करत आहे, आपल्या मास्टरला इलेक्ट करत नाहीये. आपण आपल्या नोकरला, आपल्या सेवकची निवडणूक आपण करत आहे, आपल्या मालकची निवडणूक करत नाही. हे 5 वर्षासाठी आपल्या सेवे करायला निवडून आलेलं आहे. आपल्यावर सत्ता चालवायला नाही, आपल्यावर दादागिरी करायला नाही, आपल्यावर आपलं विचार ठोकायला नाही, फक्त ती आपलं सेवा करण्याकरता निवडून येत आहे. आपला सेवा करायला त्यांनी तिथे आहे. हे जागृती मतदातांना द्यायचं फार आवश्यकता आज आहे. My friends, remember one thing, voting makes democracy more and more stronger. गवान सर सांगितलं जगातलं मोठं प्रजासत्तात्मक राष्ट्र आपला आहे, बरोबर आहे. परंतु आपण किती लोक मतदानात भाग घेत आहे ते पण बघायला पाहिजे ना. त्याच्यानं सरकार कसलं येत आहे ते पण बघायला पाहिजे ना. हे अवेअरनेस करायचं मूल उद्देश आहे. कोणीही मतदान करायचं सोडून बसू नये. सगळ्यांना आपला मताधिकार चालवायला अवकाश मिळले पाहिजे. प्रत्येकाने आपलं मत द्यायला पाहिजे. आपण मत देऊन, आपण मतदान करून देश निर्माण करत आहे, समाज निर्माण करत आहे, आपल्या मुलांच्या भविष्य निर्माण करत आहे, हे जाणीव आपल्याला व्हायला पाहिजे. We must be aware that we are building the nation. We are building a society. We are building the future of our children by voting. Then only a voter can understand his role and responsibility. सरांनी सांगितले डेमोक्रेसी इज अ गव्हर्नमेंट बाय द पीपल, ऑफ द पीपल अँड फॉर द पीपल. अब्राहम लिंकनने फार छान सांगितले. परंतु आज काय झालेले आहे, आपण प्रजाप्रभुत्व बोलत आहे. मी तर मला कोणी काही म्हणू दे चालेल, आपल्याकडे प्रजाप्रभुत्व नाही आहे, मजाप्रभुत्व आहे. काय मजाप्रभुत्व आहे? सरकार काय करते तेच चालते, लोकांचं कोणी ऐकत नाही. 5 वर्षात एकदा आपण प्रभू आहे, ते प्रजा आहे. निवडणूक संपल्याबरोबर ते प्रभू आहे, आपण प्रजा आहे. हा विचार जितके दिवस आहे तितके दिवस हे प्रजाप्रभुत्व नव्हे तर मजाप्रभुत्व आहे. मी हे स्पष्टपणे बोलतो. टू टेल इट इन इंग्लिश, we say that democracy is the government by the people, of the people and for the people. But what is the actual practice? It buys the government. लोकांना विकत घेत आहे. डेमोक्रेसी लोकांना विकत घेत आहे. बाईज द पीपल. इट इज ऑफ द पीपल. लोकांना सोडून फार वर आहे ते, पोहोचू शकत नाही आपल्याला ते. इट इज फार अवे फ्रॉम द पीपल. म्हणजे हे लोकांच्या जवळ नाहीच आहे. हेच प्रजाप्रभुत्व आहे ऍक्च्युअल प्रॅक्टिस. जे आपले सेवक आहे त्यांना सर्व सोयी मिळतात. ऑल लक्झुरीज ऑफ लाईफ देखील. गव्हाणे सर सांगितले इतके लोक पुअर आहे, इतके लोक अशिक्षित आहे, इतके लोक पॉवर्टी लाईनची खाली आहे. अरे बाबा, त्याला कारणीभूत कोण आहे? मी आहे. का म्हणजे मी तसले
शासक किंवा खासदारांना निवडून दिलेला आहे. त्याच्यामुळे मीच कारणीभूत आहे, आमचे लीडर्स कारणीभूत केला नाही आहे, मीच कारणीभूत आहे, हे जाणीव आपल्याला पाहिजे. The Merriam-Webster's dictionary defines voting as an expression of opinion or preferences. आपण आपला विचार किंवा प्रिफरन्स देत आहे चुनावामध्ये, एवढंच आणि काय नाही. परंतु हे प्रिफरन्स किंवा ओपिनियन कशाबद्दल देत आहे? आपला सरकार कसा असावा, कोण आपला रूलर असावा, कोण आपला शासक असावा, ह्याचा प्रेफरन्स देत आहे. Democracy and voting are the two faces of the same coin, we have to remember. Democracy is never going to be successful if the voting is not fair and free. If voting is fair and free, then only there is a stable and strong democracy. Because voting is the foundation of democracy. मूल पाया जे आपण बोलत आहे, प्रजाप्रभुत्वाचा मूल पाया मतदान आहे, हे आपल्याला लक्षात ठेवायला पाहिजे. गव्हर्नरने फार छान सांगितले की प्रत्येक मतदाता मतदानमध्ये भाग घ्यायला पाहिजे. का? आपले मत राष्ट्राचे भविष्य निर्धार करणार आहे. परंतु आपण काय करत आहे? आपल्याला 5 वर्ष आंब पाहिजे आहेत. आपल्याला आंब पाहिजे आहेत म्हटलं तर आपण आंब्याची झाड लावायला पाहिजे. बाबळीचे किंवा कडलिंबूचे झाड लावून आपण आंबे घेणार नाही आहेत. आपल्याला 5 वर्षात एकदाच आंब्याचे झाड लावायला चान्स मिळते. तरी त्या दिवशी आपण आंब्याच्या झाडाऐवजी बाबळीचे किंवा कडलिंबूचे झाड लावले आणि 5 वर्ष आपल्याला आंबा मिळणार, हापूस मिळणार, रत्नागिरी मिळणार, असं वाट बघत गेले तर केव्हाही मिळणार नाही. हिंदीमध्ये बोलतात ना, जो बोया वो पाया. If you elect an oath, honest and good representative, you are electing a good government. You are electing a good government to rule the nation for the next term. You are electing a good government to rule the nation for the next term. You are deciding the policies, programs, plans, and activities of the nation. You are deciding it, not the government. नरेंद्र मोदी असू दे, वाजपेयी असू दे किंवा मनमोहन सिंग असू दे, त्यांनी काही करू शकत नाही. का? आपण जे सांगते ते करायला पाहिजे. आपण जे निर्धार घेते त्याच्यावर आपल्याला शासन किंवा नीती किंवा धोरण किंवा कायदा मिळणार. See, if you participate in the process and elect a good government, naturally you are going to have a good government. Otherwise, you won't get it. You never get it. आपले जे रस्ता आहे, पूल आहे, डॅम आहेत किंवा जे इमारत आहेत, त्याचं निर्माण आपणच करत आहे. The tax and development policies, domestic and foreign policies of the nation are the result of your vote. The dams, reservoirs, roads, bridges, all these things are the result of your vote. If you vote a person or government which is interested in development, which is interested in caring the people, which is interested in all-round development of the society, then there is progress in the nation. But if the government is interested, the candidate is interested in his own development, if you elect him
Neither the nation nor the society nor you are going to develop. It is only the representative who is going to develop. सरांनी सांगितलं बाहेर बसून आपण असं टीका करते, सरकार असं करायला पाहिजे होतं, सरकार असं करायला पाहिजे होतं, ते करायला नको पाहिजे होतं, इथं हे करायला पाहिजे होतं. अरे बाबानो, पहिला आपण मतदान करा ना, त्याच्यानंतर हे सगळे बोला ना. मतदान न करता आपल्याला बोलायचा काय हक्क आहे? दुर्दैवाची गोष्ट हे आहे की मतदान न करणारे जास्त बोलतात, सरकार हे चूक केलं, सरकार असं केलं, सरकार तसं केलं. ज्यांनी मतदान केलेलं आहे त्यांनी शांत बसलेलं, खरंच शांत बसलेले आहेत त्यांनी. आता पण दोष देते, सरकारला दोष देते, खासदारला दोष देते, मंत्र्यांना दोष देते. काय म्हणून? ते काम करत नाही म्हणून, ते लोकांचा विचार करत नाही म्हणून, ते लोकांकडे बघत नाही म्हणून. आपल्याला रोड नाही, आपल्याला शाळा नाही, आपल्या शाळेत शिक्षक नाही, आपलं शिक्षण पद्धती बरोबर नाही, आपलं विदेश धोरणा बरोबर नाहीये, आपण जे डोमेस्टिक पॉलिसी केलेलं आहे ते चुकीचं आहे, ते कृषी नीती आहे ते चुकीचं आहे, हे सगळं आपण बोलत आहे. ह्याच्यासाठी सरकारला, खासदारला, मंत्र्यांना त्यांची टीका करत आहे. But the fact of the matter is, the fault lies not only with the leaders, not only with the politicians, not only with the political parties and government. People are equally responsible for all these things. दोष फक्त त्यांना देऊ नका, दोष तुमचं पण आहे. का? म्हणजे तुम्ही तसले लोकांना निवडून दिलेलं आहे, त्याच्याबद्दल आपण जागरूक असायला पाहिजे. See, we say that people are driven by religious beliefs rather than what is good for the country. But we have to remember one thing. We have to remember one thing. We have to elect the people who are concerned, who are paying more attention to uplifting the poor, helping the aged, education system, water, preservation of environment, agriculture, roads, planned urban development, and the like. If we elect that type of representatives, that type of leaders, then only we are going to get better things. Then only we are going to get good things for ourselves. But a majority of the times, we say that it is the leaders who are responsible for all these things. Sorry, my friends. It is we, it is me who is responsible for the wrong policies and wrong things of the government. Never blame the system because you are part of the system. Never blame the system as you are part of the system. सरांनी सांगत होते, वोटिंग का करावं? इट इज अवर राईट. It is our right. We take it for granted, but the Constitution has given us the right to elect whom we want and the right to make the change. I have every right to elect a person whom I want. The Constitution has given that right to me. The second aspect, by voting to different party or a different person, the voter is going to be an agent of change. Because your vote can play an important part in making the change. Your vote is responsible for making a change, either in government or in representation. If you are unhappy with the current government, you can vote for a better party the next time. Not voting, if you're not voting, it could result in the same party ruling for another 5 years. We are not happy with the government. आपण संतुष्ट नहीं है.
आपल्याला हे सरकार नको हवे आहे, तर आपण काय करावं? नेक्स्ट वोटिंग डे मध्ये क्यू मध्ये थांबून मत घालून सरकार बदलायचं काम करायला पाहिजे. मगच सरकार बदलते. आपण घरी बसून सरकारला शिवी दिलं तर, सरकारला असं तसे म्हटलं तर सरकार बदलणार नाही आहे. If you are voting wrong person, you are getting wrong policies. If you are voting wrong party, you are getting wrong things. सरांनी सांगितले आपलं मत फार महत्वाचे आहे. आपण बोलतोय माझ्या एक मताने काय फरक पडणार आहे, मी मत नाही घातलं तर काय होणार आहे. सरांनी ते वाजपेयींचं उदाहरण आपल्याला दिले. त्याच्यापेक्षा दोन आणखीन उत्कृष्ट उदाहरण आपल्याला मी देणार. 2004 साली, तुम्हाला पाहिजे तर मी डाटाच देईन. 2004 साली कर्नाटकाच्या संतेमारनहಳ್ಳಿ एक कॉन्स्टिट्युएन्सी येते, एक मतदारसंघ येते. त्या मतदारसंघाचं नाव आहे संतेमारनहಳ್ಳಿ. ते कर्नाटकात आजच्या चामराजनगर जिल्ह्यात येत आहे. तिथं काँग्रेसकडून ध्रुवनारायण आणि JDS सेक्युलर जनता दलकडून एस कृष्णमूर्ती इलेक्शनला थांबलेले होते. लक्षात ठेवा, ध्रुवनारायण निवडून आले, ते मताचं अंतर होतं फक्त एक मत, सिंगल वोट. Only one vote decided the fate of Dhruv Narayan. Only one vote defeated S. Krishnamurti. They are good or bad, that is a different thing, because I'm not an authority to comment on that. But a man was defeated in general elections by a single vote. 2008 साली असलीच घटना राजस्थानचे नथद्वारा मतदारसंघात होते. 2004 साली काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष राजस्थानमध्ये CP जोशी म्हणून होते. त्यांच्या समोर कल्याण सिंग चौहान BJPचे होते. तिथं पण मताचं अंतर एकच मत होतं. कल्याण सिंग चौहान 62,216 वोट घेतले. CP जोशीने 62,215 वोट घेतले. बघा एक मताचा फरक काय होते. त्या दिवशी CP जोशीचे बायको, CP जोशीचे ड्रायव्हर, CP जोशीचे मुलगा आणि सून, 4 लोक, घरातले 4 लोक मतदान केले नव्हते. ते 4 लोक जर मतदान केले असले तर CP ठाकूरांनी 3 मतानं निवडून येत होते. CP ठाकूरांनी 3 मतानं निवडून येत होते. 2018 साली तुवायूल म्हणून मिझोराम मध्ये एक मतदारसंघ येते. तिथं लालचम राखले म्हणून मिझो नॅशनल फ्रंटचे कॅन्डिडेट 3 मतानं निवडून येते. 1989 साली लोकसभेच्या निवडणूक मध्ये आंध्राच्या अंक्रपल्ली मतदारसंघातून कोंतल रामकृष्ण म्हणून एक कॅन्डिडेट फक्त 9 मतानं निवडून आलेला आहे. त्याचप्रमाणे 1998 साली बिहारचे राजमहल क्षेत्रातून सोम मरंडी हा कॅन्डिडेट फक्त 9 मतांनी निवडून आलेला आहे. त्याच्यावरून आपण अंदाज लावू शकते एक मत काय करणार आहे, एक मतानं काय फरक पडणार आहे. Remember, my friends, we say that voting is a democratic right. It was refused to generations. Generations have fought to get it. And we have to take that seriously. Remember, the boldest step taken by the framers of the Constitution is granting the right to vote to all the citizens who have completed the age of 21. Now it is 18. 65th Amendment has brought it to 18.
राज्यशास्त्र अभ्यासक जे आहे त्यांना माहित आहे 1965 पर्यंत इटलीमध्ये महिलांना मताधिकार नव्हता. निग्रो लोकांना किती वर्ष मताधिकार नव्हतं. आज सुद्धा किती तर गल्फ कंट्रीज आज सुद्धा महिलांना मताधिकार नाही, त्यांना ड्रायव्हिंग लायसन्स नाही आहे, त्यांना पासपोर्ट नाही आहे, त्यांनी बाहेर मार्केटला सुद्धा येऊ शकत नाही. That is why voting is a democratic right. Generations have fought for it and we have to take it seriously. ते नंतरची गोष्ट जे सांगतो तुम्हाला, रिप्रेझेंटेशन हॅज अ बिग इम्पॅक्ट इन ऑल एरियाज ऑफ लाईफ अँड इट ड्राइव्स चेंज. मी बोललो आपलं शिक्षण नीती, आपलं कृषी नीती, आपले विदेश नीती, आपले आंतरिक नीती, हे सगळं निर्धार होणार कसे, याचं भविष्य कसं ठरवतंय, हे ठरवते आपलं रिप्रेझेंटेटिव्ह, आपले प्रतिनिधी. त्याच्यामुळे आपण चांगले प्रतिनिधीला निवडून द्यायला पाहिजे. चांगले प्रतिनिधीला जर आपण निवडून दिले तर चांगलं सरकार आपल्याला भेटणार आहे, बदलाव येणार आहे, सकारात्मक बदलाव येणार आहे. ते आपण लक्षात ठेवायला पाहिजे. मी प्रजाप्रभुत्वाबद्दल बोलत होतो. अडॉल्फ हिटलर प्रजाप्रभुत्वाचं व्याख्या, डेमोक्रेसीचं डेफिनेशन कसं देत आहे आपल्याला लक्षात असणार. एकट्याने अडॉल्फ हिटलरला विचारले हे डेमोक्रेसी म्हणजे काय. अडॉल्फ हिटलर बोलते उद्या सकाळी तुला सांगणार. सकाळी ज्या वेळेला असेंब्ली मीटिंगला ते होते, शासन सभेत ते आत येते, येताना आपल्या हातात एक कोंबडी घेऊन येते. आत आल्याबरोबर कोंबडीचे एक एक पंख काढून टाकत जातो. ते कोंबडी, ओ माय गॉड, यू कांट एक्सप्लेन इट्स पोझिशन. इट इज क्राईंग अँड क्राईंग अँड क्राईंग. प्रत्येक पंख ते टाकत असते, कोंबडी चिरमुर करत असते. आपले सीट पर्यंत, आपल्याला जे बसायची जागा होती तिथपर्यंत जाऊस तर ते सगळं पंख काढून ठेवलेले असते. फक्त कोंबडीचे हे राहिलेले, आउटर स्किन जे म्हणतात काय, ते तेवढंच राहिलेलं. त्यावेळेला कोंबडीला खाली टाकतोय. 1 फूट 2 फूट अंतरावर एक मूठभर धान्य ठेवते. कोंबडी मरायच्या अवस्थेत असते, पूर्ण त्यांचं पंख काढलेलं असते, तरी सुद्धा जरासा प्रयत्न करून ते धान्य खायचा प्रयत्न करते. तेव्हा अडॉल्फ हिटलर सांगते हाच प्रजाप्रभुत्व आहे. 5 वर्ष हे शासक, आमदार, खासदार हे आपलं पंख काढत जातात. 5 वर्ष हे आपलं पंख काढत जातात. 5व्या वर्षी ज्या दिवशी निवडणूक येतात त्या दिवशी गवान सर सांगितल्याप्रमाणे 1500, 500, 2000 काही अमाऊंट आपल्याला मत देतात. आपलं मत आपण मतदान म्हणते, आपण मतदान करतो म्हणते, परंतु 500ला, 1500ला, 1000ला आपण आपलं मत विकत आहे. अरे भावानो, आपलं व्हॅल्यू आपल्याला माहित नाही आहे. 500ला जर आपण आपलं मत दिलं की 500ला आपण आपलं मत दिलं तर आपलं किंमत काय जाणीव आहे तुम्हाला? डू यू अवेअर ऑफ दॅट? डू यू नो व्हॉट इज अवर व्हॅल्यू? एवर व्हॅल्यू इज 6 रुपीज 85 पैसा पर डे. कोंबडी त्याच्यापेक्षा महाग आहे, मेंढी त्याच्यापेक्षा महाग आहे. माणसाचं किंमत 6 रुपये 84 पैसे आहे. 6 रुपये 84 पैशाला आपण आपल्याला विकत आहे. आपण मतदान करत नाही, मत विकत आहे. मत विकत आहे म्हटलं तर आपल्याला विकत आहे. त्याच्यासाठीच अडॉल्फ हिटलरने ते कोंबडीचं एक्झाम्पल आपल्याला दिलं.
We all have a part in shaping the world we live in, and our voices matter. We have to remember it. We all have part in shaping the world we live in, and our voices matter. That we have to remember. Friends, vote for ourselves. Vote for our family. Vote for our community. Vote for our country. Vote for the future of the nation and our children. कोणीतरी विचारला, मतदान का करावा? मतदान आपल्यासाठी करावं. मतदान आपल्या कुटुंबासाठी करावं. मतदान आपल्या समुदायासाठी करावं. मतदान आपल्या समाजासाठी करावं. मतदान आपल्या राष्ट्रासाठी करावं. मतदान आपल्या भविष्यासाठी करावं. मतदान आपल्या मुलांच्या भविष्यासाठी करावं. हे आपण जोरानं सांगायची आवश्यकता आज आलेली आहे. जर आपण मतदान नाही केलं तर आपलं भविष्य कराळ आहे. आपल्या मुलांचं भविष्य कराळ आहे. आपल्या समाजाचं आणि राष्ट्राचं भविष्य कराळ आहे. हे अवेअरनेस, जागृती आपण मतदाराला द्यायला पाहिजे. ह्याच्या सोबत आपण मतदान करावं. पैसे न घेता मतदान करावं. कॅन्डिडेटला आणि पार्टीला बघून मतदान करावं. ह्याच्या सोबत आणखीन एक जागृती करायचं आज फारच गरजेचं आहे. ते आहे इलेक्शन मॅनिफेस्टो. त्याच्याबद्दल सुद्धा लोकांना जागृत करायचं आवश्यकता आहे. का? These political parties give assurances. The assurances are so wonderful. You feel the nation is going to change. अच्छे दिन आएगा, बदलाव आएगा. And look at the manifestos, what they are saying. I'll give one example. A political party said it is going to waive off the farm loans. शेतकऱ्यांचे कर्ज माफ करणार. ते मॅनिफेस्टो मध्ये कसं होतं? जर आपण निवडून आले, आपलं सरकार रचना झाली तर सर्व शेतकऱ्यांचे कर्ज माफ होणार. शेतकरी बंधू खुशीने त्या पक्षाला मत घातले. ते पक्ष निवडून आले. ते पक्षाचं सरकार स्थापना झाली. सरकार स्थापने झाल्याबरोबर त्यांनी पहिली घोषणा केली, कर्ज माफ होणार. प्रश्न इथं आला कुणाचं? तेव्हा अटी होते, कंडिशन्स. काय बोलतोय तुम्ही मराठीत? अटी बोलतोय त्याला, कंडिशन्स. फर्स्ट इज तो खटबाकीदार नसावा. तो हा पर्टिक्युलर वर्षात कर्ज घेतले असावा. त्याचं जमीन एवढंच असावा. त्याचं लोन एवढंच असावा. मग आपण माफ करणार. आधी काय सांगितले? सर्व शेतकऱ्यांचा कर्ज माफ. अधिकार मिळाल्याबरोबर अटी आले. तेव्हा 100% शेतकऱ्यांचे म्हणून सांगितले. हे अटीप्रमाणे बघितलं तर 10% शेतकऱ्यांचे सुद्धा कर्ज माफ होत नव्हता. असले मॅनिफेस्टो, चुनाव प्रणाली जी आपण म्हणत आहे, पक्षाचे प्रणाली, त्याच्यावर लोकांना जागरूक करणे फारच मोठा आवश्यकता आज आहे. It's very essential today because they're fooling the voters. They're fooling the voters. They're giving wonderful assurances, saying that we are going to do this, we are going to do that, we are doing these things for the youngsters, we are doing these things for women, we are doing these things for the education sector, we are doing these things for industrial sector, we are doing these things for economic sector. All the things they are telling. But have you ever thought whether it is feasible? Whether the assurances that are given by a political party, whether the assurances that are given by a political party in an election, have you thought whether they are feasible? ते अंमलबजावणी करायला शक्य आहे काय? आपण विचार केलेला आहे काय?
तुम्हाला एक घटना सांगतो, फार विचित्र मॅनिफेस्टो सांगतो. कर्नाटकात एक अपक्ष उमेदवार आपला चुनाव प्रणाली इलेक्शन मॅनिफेस्टो सोडते. ते मॅनिफेस्टो बघितलं तर आपण काम करायचं काही गरज नाही आहे. ते काय सांगते, माझ्या मतदारसंघातले सर्व लोकांना, ते हिंदू असलं तर दिवाळी आणि गुढीपाडवाला 2 सेट ड्रेस, मुसलमान असलं तर रमजान आणि कुठलं तर सांगितलेलं आहे, ख्रिश्चन असलं तर न्यू इयर आणि क्रिसमस, 2 ड्रेस मी देणार सगळ्यांना. दुसरी आश्वासना, ते नॉन व्हेजिटेरियन असलं तर प्रत्येक 15 दिनाला मांसी 100 ग्राम चिकन किंवा मटन देणार. शाकाहारी लोकांना प्रत्येक मांसी महिन्याला 3 kg wheat, 3 kg rice and 3 kg jowar, 1 kg ऑइल. त्याशिवाय ऐकून घ्या, मतदारसंघातील सर्व मतदातांना 5 वर्ष रिचार्ज पूर्ण तोच करणार. मोबाईल रिचार्ज, फुल रिचार्ज मी बोलत आहे. आपण 700 रुपये काहीतरी 3 महिन्याला देते, म्हणजे वर्षाला 2400 रुपये एक माणूस खर्च करतोय. 2400 एक माणसाला 1 वर्षाला म्हटलं तर 5 वर्षाला ते 12,000 रुपये होते. प्रत्येक मतदाताला 12,000 रुपये म्हटलं तर हे 5 वर्षाचं त्या क्षेत्रात समजून घ्या 1.5 लाख मतदाता आहे. इंटू 12,000 तुम्ही जर केला, किती खर्च करणार आहे एवढं लक्षात ठेवा. अहो, ते कुठून खर्च करणार, ते कुठून तुमचा मोबाईल रिचार्ज करणार, ते कुठून तुम्हाला मटन आणि चिकन देणार, ते कुठून तुम्हाला कपडे देणार, गेहूं देणार, जुंधळ देणार, भात देणार, ते आपल्या खिशातलं देते? शक्य नाही ना. It is just impossible. We are sowing the seeds in the farm to get more seeds, more grains. आपण पेरणी करते, भाताचा असावा किंवा जुंधळाचा असावा किंवा कसली पेरणी कशासाठी करते? आपण पेरणी करते आपलं धान्य यावं म्हणून. 1 पोती पेरणी करून आपण 100 पोती उगवतोय. तसेच त्यांनी 500 रुपये देऊन 5,000 कोटी उगवायचं असतंय त्यांना 5 वर्षाचा. 5 वर्षात 5,000 कोटी करायचं त्यांना असते. त्यामुळे त्यांनी आपल्याला पैसे देतात हे आपण लक्षात ठेवायला पाहिजे. त्यामुळं प्रत्येक मतदाता असल्या आमिषाला बकरा न होता, बली न पडता, प्रत्येक मतदाता असल्या गोष्टींना बली न पडता स्वतंत्र विचार करून मतदान केले पाहिजे, हे माझं विनंती आहे. बिकॉज we are voting to a party or a candidate who is giving something to us. How long it will be for us? सरांनी सांगितलंय 1500 काहीतरी दिलंय 4 लोकांनी. आता आपल्यात पण गेल्या महिन्यात कर्नाटकात पंचायत चुनाव झाले. बेळगाव जिल्ह्यातलं एक तालुका आहे गोकाक, पेपरामध्ये आलेलं तुम्हाला सांगतो. ते किती सत्य आहे काय मिथ्य आहे मला माहित नाही, परंतु पेपरात मात्र हे आलेलं आहे. गोकाक तालुक्यातल्या एक पंचायतीमध्ये 7 लोक, 7 कॅन्डिडेट्स होते एक सीटला. प्रत्येक कॅन्डिडेट 3,000 एक मताला दिले, म्हणजे 21,000 रुपये दिले एक मताला. ज्या घरात 5 लोक होते त्या घरला 1 लाख रुपये सरळ आले, 1,05,000. सरांनी सांगितल्याप्रमाणे त्यांनी तर वोट घातले एकट्यालाच, उरलेले 6 लोक गेले, कामात गेले ते, परंतु ते घरला 1 लाख रुपये आले. परंतु ते निवडून आलेला माणूस काय करणार आहे हे आपण लक्षात ठेवायला पाहिजे. ते कुठून पैसे देत आहे, कशासाठी पैसे देत आहे हे आपण लक्षात ठेवायला पाहिजे. माय यंग फ्रेंड्स, especially those who are in the age of less than 30,
Most of the times you are telling that you are fed up with election system. You are fed up with politics. You are not happy with the system. But my friends, be part of the system. Be a torch bearer of changing the system. Participate in the process of election. Unless you participate in the process of election, unless you are part of the system, you are not going to make any changes. You are not going to make any changes. That is why it is my humble request to all the voters of this wonderful country to participate in election. तुम्ही कुणाला मत देता हे महत्वाचं नाहीये. ज्यांना द्यायचं आहे चांगल्या व्यक्तीला, चांगल्या पक्षाला मत द्या. A good candidate and good party is very important for us. मत द्यायलाच पाहिजे, चांगल्या माणसाला द्यायला पाहिजे, चांगल्या पक्षाला द्यायला पाहिजे. त्यातून चांगलं सरकार निर्माण होतील. चांगलं सरकार निर्माण झालं राष्ट्राच्या, समाजाचा आणि माझा भविष्य चांगलं. I think I have made my point in explaining the things to you. Friends, I'm very much thankful to Professor Auti. He had given me a very short time. Day before yesterday, I think on Friday, he called me and asked me to speak on this topic. Today morning, I was busy with another national webinar wherein I was speaking on legal security, legal concept of women's security. I was preparing for that, but within the short time, I have tried my level best to present my views promptly and honestly. I'm very much thankful to Venkatesh College, its president, Rajesh C. Zadav sir, its principal, my friend Auti sir, all the members of the esteemed, faculty members of the esteemed institute, my best friends, and my guide. And whenever I'm in the region of Latur, Bid, Aurangabad, the man who accompanies and guides me, that is Principal Gavan sir, all the participants, I'm thankful to you all for listening my views. But my humble request is, just by organizing webinars like this, we are not going to make anything. As Gavan sir has requested us, make teams, create awareness in the society regarding the importance of voting. Don't ask only the government and election commission to do it. It is our responsibility, it is our duty to create awareness in the society regarding the importance of voting, regarding the role of political parties, regarding the character and quality of the candidate. We have to create an awareness among the masses. Then only we are going to have a good government, a stable government, a steady government, an honest government, a corruption-free government, a government which aims at the betterment of the nation and society. Thank you everybody for patient hearing. Thank you, my friends. Thank you, sir. Thank you very much. Sir, it's a proud privilege to hear you, and you really explained very well by giving very different and special examples of real life, that how people are behaving, how the elections are going on, how the voters are means they are not opening their eyes. So it's really very, we are really happy that you were there to guide us. At the end, I will say, योग्य ठिकाणी योग्य व्यक्तीकडून मिळालेले ज्ञान हे माणसाला त्याचे विचार, आचार आणि जीवनाचे प्रवाह बदलण्यास भाग पाडतात. आणि तुमचं मार्गदर्शन आमच्या सगळ्यांसाठी, आपल्या सर्वांसाठी लाख मोलाचं आहे. तुम्ही फक्त राईट आपलं वोटिंगचं आहे हेच नाही सगळ्यांना सांगून दिलं, तर आपली काय रेस्पॉन्सिबिलिटीज आहे, रिप्रेझेंटेटिव्ह जर आपण चांगले निवडून दिले तर नक्कीच आपलं उद्याचं नेशन, फ्युचर, लाईफ हे सगळं बदललेलं असेल. If we will change our behavior as a voter, then naturally there will be change in our nation. So thank you very much. महाविद्यालयाच्या व आयोजकांच्या वतीने मी आपले आभार मानते. आणि यानंतर मी I would like to request our IQAC coordinator, Head Department of English, Honorable Dr. S.D. Chavan sir, to present his presidential address. Over to you, sir.
Thank you very much, ma'am. The greatest source of our inspiration, Honorable Raja Vijay Singh Jadhav, the chairman of Sri Venkatesh College and hereditary trustee of Sri Balaji Sansthan Deoghar Rajya, the chief guest and speaker of today's webinar, Honorable Dr. Mahadev Gawani sir, Honorable Dr. Balagowda Patil sir, the organizer of this webinar, Dr. A.M. Auti sir, Madam who is comparing this session, Dr. Gokhale ma'am, and the technical team who has been consistently assisting to let such event happen in our college, Dr. Tandade sir, Dr. Sri Kadam sir, and all his team. First of all, I would like to congratulate Dr. Auti sir for organizing the webinar on this such important issue under the Department of Political Science, because 25th January is celebrated as the Voters Awareness Day. Since independence, we have been voting to form our own government. It is rightly said that people are responsible for the government that they get. Because in our country where democracy exists, it is the right of the people to choose their own government. But it is the superficial analysis of all this matter that we choose our government. Because when we choose our government, when we vote to a particular candidate, we come to know after a thorough study of the people in the society that whoever vote for the particular candidate, they do not vote by their own accord. There are so many factors which are responsible for making the person to vote in favor of certain candidates. While listening the lecture of Dr. Balagowda Patil, sir, I'm very much convinced with the matter that Honorable Patil sir has described in his address. He has rightly pointed out that every person who is a voter of this country must have the awareness about election manifesto. Actually, it's a very conspicuous matter that how many people know about what is a manifesto. Because all people, all voters are not sensible, or all people are not adequately having knowledge of what is an election manifesto. In our country, maximum voters fall prey to certain promises. He has also said that we are sold for certain amount. We means not all the voters, but certain voters are sold for certain amounts. He has calculated that how much our vote cost, how much does our vote cost. Actually, when we, as a responsible citizen of our country, go for the voting, we should have awareness of all things that what we are going to do today. By voting, we are selecting our government that will rule for 5 years. And when we are selecting the government which will rule for 5 years, we must adequately be responsible for selecting the candidate who will represent us for 5 years. But unfortunately, we have to say that the young generation, actually the old people do not know what is manifesto and what are the other things involved in the election things. But the young generation, particularly which is a qualified generation, must be well known to the fact that we are going to decide the future of our country by casting our vote, valuable vote. Sir has also said that many people do not know the value of their votes. So unless we do understand the value of our vote, we cannot form the healthy government which will give you peace of mind for 5 years. We do not expect many things from the government, but we just expect
the prosperous nation and the development of our country. Actually, we do not individually expect anything from the government. Whatever we expect for the sake of our nation, for the sake of our area. Nobody personally expects something from the government. Still, very few people are aware about the rights of vote. Even they do not know that voting is our right. And that is why they sell their vote for a certain amount and become slave for 5 years to the particular candidates. Hence, whatever information has been given to us by Dr. Mahadev Gavhane sir and Dr. Balagowda Patil sir is very much essential. I like the message that Honorable Dr. Balagowda Patil gave in the end of his address, that only organizing seminars and webinars and conferences will not do. It is the duty of each and every citizen of India that they should understand the process of election. They must have the knowledge of the election. There are so many people who are educated even in cities that they celebrate the holiday on the day of election without casting their vote. The percentage of voting on the day of election, when we see, is very low. It is just not more than 60%. It is quite obvious that, or it is vivid that 40% people still do not like to vote, or they don't go for voting, or they don't understand the importance of voting. And within that 60% voting, the government is formed. So that is also a lacuna of our system, that only 60% of the people, only 60% of the voters of that particular country decide their government without adding the 40% people's votes in that system. So without falling prey to the promises in propaganda given by the political leaders, we must understand that what is necessary for the country, what is necessary for us, and when we will understand the importance of this election process, we will understand the importance of this vote, we will understand the importance of the candidate, then alone it would be possible to make the development of our country. Recently, I don't remember the name of the village in Solapur district where maximum votes were casted in favor of Nota. It means that people have understood that the candidates who are contesting the election are not eligible for the development of our town or our village. That is why they casted their opinions, their votes in favor of Nota. So this is also the important matter, that people should understand what is Nota. That we do not like any of the above candidate. And when people will begin to understand this kind of system as far as voting system is concerned, then alone we will get the proper representation in the form of political leaders. That's why it is very important on this day to let the people know that how voting and casting voting is very important to form the government that would really take our country ahead. And this would definitely help to avoid hero worship. Maximum election process in India is based on hero worship. And we should not do the hero worship, but we should understand the candidate first, that what kind of candidate is going to contest the election. Then alone we can make the democracy stronger and strongest. So if we do like this, then alone we can say that we will work towards a social democracy and not just a political democracy. Unless and until we will understand the importance of voting, that Honorable Balagowda Patil sir and Mahadev Gavhane sir has rightly stated in their address, that how we need to be conscious about the right of votes and what should we avoid while voting. It is very important message for the young generation of our country, particularly because it is said that the fate of the nation is in the hands of the young generation. And unless the young generation understand the importance of their votes, no country can make the development. So it was a very successful webinar, and really we got very valuable opinions
under the guidance of Gavhane sir and Patil sir. Sir, on behalf of Venkatesh College, I really again congratulate and thank you very much for responding Dr. Auti sir's call and giving your consent for this webinar, because really we are we are really privileged to get the valuable opinions on the given topic by you. With this remark, I conclude and I stop here. I express my deep sense of gratitude to Dr. Auti sir for giving me an opportunity to preside over this function. And with this remark, I stop here. Thank you. Thank you very much. Thank you very much, sir. I'm sure the valuable words are going to understand that voting is really very important. After this, I would like to request Dr. Mayur Tandale sir, NCC caretaker, assistant professor, Department of Zoology, to present his vote of thanks. त्यांनी त्यांचे आभार भाव व्यक्त करावे. Please. थँक्यू मॅडम. सर्वप्रथम मी श्री बालाजी संस्थान देऊळगाव राजा यांचे हेरिडिटरी ट्रस्टी तसेच अध्यक्ष श्री व्यंकटेश आर्ट कॉमर्स अँड सायन्स कॉलेज देऊळगाव राजा, आदरणीय राजे विजयसिंहजी जाधव सर यांचे आभार मानतो. या वन डे नॅशनल वेबिनार करिता त्यांनी परमिट केल्याबद्दल. तसेच मी आजचे रिसोर्स पर्सन प्रिन्सिपल डॉक्टर महादेव गव्हाणे सर, ज्यांनी अतिशय उत्कृष्ट पद्धतीने अतिशय सोप्या भाषेमध्ये आणि सरळ उदाहरणात दाखल अशा पद्धतीचे एक्सप्लेनेशन या वेबिनार मध्ये दिले, मी त्याकरिता त्यांचे आभार व्यक्त करतो. तसेच सेकंड सेशनचे रिसोर्स पर्सन प्राध्यापक डॉक्टर बालगोडस पाटील सर यांचे सुद्धा मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. IPSC कोऑर्डिनेटर तसेच इंग्रजी विभाग प्रमुख डॉक्टर SD चव्हाण सर यांचे सुद्धा मी आभार व्यक्त करतो. आज हा जो नॅशनल वेबिनार ऑर्गनाइज केला तसे ऑर्गनायझर डॉक्टर अनंत आवटी सर यांचे सुद्धा मी आभार व्यक्त करतो. आजच्या वेबिनारचे सूत्रसंचालन करणाऱ्या डॉक्टर ज्योती भुके मॅडम यांनी सुद्धा सुंदर असं सूत्रसंचालन केलं, याबद्दल मी यांचे सुद्धा आभार मानतो. सोबतच या ठिकाणी या वेबिनारला टेक्निकल टीमला सपोर्ट करणारे डॉक्टर तांबडे सर तसेच प्राध्यापक सरोज सर यांचे सुद्धा मी आभार मानतो. यासोबतच जे विद्यार्थी व पार्टिसिपंट YouTube तसेच या झूम मीटवर हजर असणारे प्रत्येकांना या ठिकाणी या वेबिनार मध्ये सहभागी घेतल्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो आणि अध्यक्षांच्या अनुमतीने हा कार्यक्रम हा वेबिनार संपन्न झाला असं मी जाहीर करतो. धन्यवाद. थँक्यू सर, थँक्यू वेरी मच. जाता जाता मैं एवढं म्हणे, देशभक्तों के बलिदान से स्वतंत्र हुए हैं हम, कोई पूछे कौन है हम, तो गर्व और अभिमान स्वाभिमान के साथ कहेंगे भारतीय. सो इन एडवांस हैप्पी रिपब्लिक डे टू ऑल ऑफ यू.